Welcome, Praveen sir. Oh, hi. Welcome, Praveen sir. Yeah. Let me adjust. Yeah. Is that okay? ठीक है sir. Yes. Yes, sir. Good evening. Right. तुझा आवाज येतोय ना? डॉक्टर हेमंत व्हिडिओ रन करता का? गुड इव्हनिंग, नमस्कार सगळ्यांचं. आजच्या ह्या महाएपी कट्टा या कार्यक्रमात सगळ्यांचं स्वागत आहे. आपण स्पेसिफिकली मराठीत बोलणार आहोत कारण हा महाएपी कट्टा आहे. थोडं इंग्लिश पण चालेल, हिंदी पण चालेल. सगळ्यात प्रथम मी डॉक्टर प्रवीण गायकवाड हे सिनियर पेडियाट्रिक कन्सल्टंट अँड अडोलसंट हेल्थ कन्सल्टंट फ्रॉम न्यू बॉम्बे, नवी मुंबई, जे आमचे युजली त्यांना मी बिग ब्रदर म्हणतो. रायगड आयपी च्या जवळ आहेत, पण आपण या महाआयपीच्या आणि स्टेटच्या आपण राज्याच्या आपण या कार्यक्रमात आहोत. तर हा जो कार्यक्रम आहे गेल्या वर्षीपासून चालू आहे, आपण तो पुढे कंटिन्यू केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण सगळ्याला जे काही अदर दॅन अकॅडमिक फील्ड जे आपले हे आहेत एक्सपर्टीज, मे बी काही कलाकार असतील, काही स्पोर्ट्स पर्सन असतील, ह्यांना आपण याच्यात इन्व्हाइट करतो, त्यांना बोलवतो आणि त्यांना बोलतं करतो. त्यांच्या आयडिया, त्यांच्या आयुष्य कुठल्या पद्धतीनं जगतात, मी असंच म्हणेन की आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. आणि मी डॉक्टर जय भंडारकर, आय एम ऑल्सो फिटनेस फ्रीक. I don't know, many of me knows I do lot of things like cycling, running, badminton, gymming, singing. I enjoy it. अगदी बायको बाय नावाने ओरडत असते निलिमा, तरी काय पर्याय नाही मला त्याला, लाईक ऍडिक्शन. आणि आय हॅव माय को मॉडरेटर म्हणेल की मेन संतोष कंगुले. इज ऑल्सो मॅरेथॉन रनर and he's one of the sister of a group of Dr. Praveen Gaikwad. So I called him so that he can also share his idea more better way than me. तर मी सगळ्यांचं परत स्वागत करतो. आणि आपले अध्यक्ष बालरोग तज्ञ महाराष्ट्र संघटनेचे ते काहीतरी मोबाईल बनवण्यात गुंग आहेत,
तरी त्यांना मी इन्व्हाइट करू, त्यांनी त्यांचं थोडं मत मांडावं आपल्या या कार्यक्रमाबद्दल एका मिनिटात, जसं आपण नॉर्मल शार्प चालू करणार आहोत. प्लीज डॉक्टर हेमंत. ऑन बिहाफ ऑफ महाआयपी आय वेलकम एव्हरीबडी. आणि सर्वांचं हे कार्यक्रमात स्वागत आहे. आणि खरोखर आपण बघितलं गेलं तर डॉक्टर्स लोक खूप स्ट्रेसमध्ये असतात, आणि स्ट्रेसमध्ये असताना आपल्याला कसं पण फिट राहावं हे खूप मोलाचं मार्गदर्शन कदाचित आपल्याकडून डॉक्टर प्रवीण गायकवाडकडून मिळणार आहे. आणि एकदा सीएमला मी भेटलो होतं, तर मी त्यांना विचारलं, तुमचं एज किती आहे? तर मी विचारलं, तुम्ही सांगा मला किती एज आहे तुमचं. आणि मग असं गप्पा करत एकदम फिट वाटतात. आणि ऑफकोर्स आणि त्यांच्याच बरोबर डॉक्टर संतोष हेही खूप मॅरेथॉन रनर आहात. आपल्याला बऱ्याच गोष्टी काय कळणार आहेत. आणि मला वाटतं आपण वेळ काढून आपल्या हेल्थकडे पण काळजी घ्यायला लागेल. कारण IME ची एक स्टडी झाली होती, त्या स्टडीमध्ये पण दाखवलं गेलंय डॉक्टर लोकांची ऍव्हरेज लाईफ इज लेस देन द कम्युनिटी ऑफ द लार्ज ऑफ आवर कंट्री. सो आपल्याला मला वाटतं आपण त्याच्यामध्ये काहीतरी आपलं हेल्थ फिट करण्यासाठी ठेवण्यासाठी काहीतरी वेळ काढायला पाहिजे. विथ दॅट, आणि वी हॅव व्हेरी लवली मॉडरेटर डॉक्टर जय. ते 2-2 तास बॅडमिंटन खेळतात नाही, काय करतात ना काय, दिवसभर ऍक्टिव्ह असतात. तर मला वाटतं ते पण बऱ्यापैकी आपल्याला गाईड करतील. आणि हे सांगून मी सर्वांना आपल्याला मुळाचं मार्गदर्शन मिळेल असं मी आशा करतोय. आणि हा कार्यक्रम छान होईल आणि आपल्या गप्पा गोष्टी होतील. थँक्यू जय. आभारी आहे. अनम्यूट कर जय. अनम्यूट कर जय. अनम्यूट कर. जय सर, अनम्यूट करा. मी डॉक्टर अमोल आपले जे सेक्रेटरी आहेत महाआयपीचे, त्यांना पण सांगतो की त्यांनी आपलं जरा मत व्यक्त करावं थोडक्यात. थँक्यू. धन्यवाद जय सर. मी प्रथमतः सर्व महाआयपीच्या वतीने सर्व बालरक्तज्ञ संघटनेचे महाआयपीएन्स जे आज जॉईन झालेले आहेत त्यांना सांगू इच्छितो की हा जो महाकट्टा प्रोग्राम आहे तो मागच्या वर्षीचे बॉडी डॉक्टर जयंत पांढरेकर सर, माजी अध्यक्ष, आणि डॉक्टर सदाचार उजलमकर सर हे माजी सेक्रेटरी, त्यांनी चालू केलेली संकल्पना होती ही. आणि ती जसं भाजपचे काही जे मागच्या पंचवार्षिकचे जे प्रोग्राम्स आहेत किंवा ज्या काही योजना आहेत ते महाविकास आघाडी चालू ठेवते पुढे, तसंच हा प्रोग्राम महाकट्ट्याचा आम्ही चालू ठेवण्याचा निर्णय घेतला. आणि यात एक ठरवलं की मोस्टली आपण जे काही 9 ते 10 एपिसोड घेणार आहोत त्यातले 1-2 एपिसोड सोडले तर बाकीचे सर्व एपिसोड हे फक्त आणि फक्त पिडियाट्रिक डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्सलाच आपण समोर ठेवून ते कार्यक्रम करणार. आणि ज्यांनी ज्या म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी एफर्ट घेऊन आपली प्रॅक्टिस सांभाळून आणि जे काही आपलं नाव कमवलं आहे, छंद जोपासत आपले पुढे गेलेले आहेत, तर त्या सर्वांना इन्क्लूड करू असं आपण ठरवलेलं आहे. आणि त्यात प्रवीण गायकवाड सर सिनियर आहेत, 60 वर्षाचे सर आता 60 गाठतायत किंवा गाठली असेल. तर सरांचंही अतिशय गुगल सर्च केलं मी की सरांनी कोणत्या मॅरेथॉन मध्ये सहभाग घेतला. आणि मेनली सर सहभाग घेताना आपला रँक कसा वरती येईल या गोष्टीकडेही लक्ष देतात. आणि सरांच्या फिजिक्स कडे बघून एकदम वाटत नाही सर 60 वर्षाचे झाले असतील. सरांचं फिजिक्स बघून सर 30-35 जास्तीत जास्त 35-40 पर्यंत वाटतात. तर मी डॉक्टर संतोष कानगुले आणि डॉक्टर जय भांडवलकर सरांना विनंती करतो की त्यांनी आता कार्यक्रमाची पुढील रूपरेषा ठरवावी. अमोल सर ना 25 वाटत 25. आणि जय बोलण्याच्या अगोदर आपलं सौभाग्य आहे की गेल्या महाकट्टाचे जे आपले गेस्ट होते श्री अनंत कर्वे तेही सुद्धा जॉईन झाले. आणि शिवाय अजून एक फिटनेस चॅम्पियन इकडे समोर दिसते डॉक्टर महेश सांबारे. तुम्ही पण सर मध्ये कधी कधी विचार व्यक्त करा. यस जय. आणि आपले अजून एक फिटनेस चॅम्पियन डॉक्टर समीर सदावर्ते सर हेही जॉईन झालेले आहेत. त्यांनाही वेलकम. धन्यवाद अमोल. डॉक्टर हेमंत, खर तर डॉक्टर प्रवीण यांची फार ओळख द्यायची गरज नाही, ते एवढे ऑलरेडी फेमस आहेत. फिट है तो हिट है, मी म्हणेन ही इज फिट अँड ॲज वेल एज फिट. तो मी त्यांचा ऍक्च्युली गेल्या वर्षी फिजिकली आमच्या प्रयत्न केला होता ठेवायचा, पण काही कारणांकडून होऊ शकला नाही.
तर आपल्याला असे छान, मी म्हणेल की वक्ते, आपल्याला वक्ते म्हणणार नाही, सेलिब्रिटी हु कॅन इन्स्पायर मेनी ऑफ अस, राईट, ही इज ऑलरेडी इन्स्पायर्ड. तर मी त्यांची एक छोटीशी इंट्रोडक्शन देतो. मराठी आणि इंग्लिश मध्ये मला सांगावं लागेल. ही इज अ प्रॅक्टिसिंग पेडिशन अँड अडोसंट हेल्थ कन्सल्टंट ऑलमोस्ट मोर दॅन 33 years in नवी मुंबई. व्हेरी पॅशनेट अबाउट द स्पोर्ट्स अँड प्रमोटिंग होलिस्टिक हेल्थ प्रॅक्टिसेस. मी डॉक्टर लाहोट यांना एकदा विचारलं की डॉक्टर प्रवीण कुठं आहेत, 5:30 वाजले होते. त्यांनी सांगितलं त्यांनी प्रॅक्टिस आता काहीतरी 11 ते 5 ओपीडी टायमिंग केलंय, ते 5:15 ना ते स्विमिंग पूल मध्ये असतील. त्यांनी असं मला स्पष्ट सांगितलं. ओळखून जायचं की हाऊ ही प्लॅन्स इज total 24 hour. Has been competing in running races of various distances from 5 kilometers to 90 kilometers, and that to be all over world. And swimming, cycling, triathlons of various distances in India, has been in a podium on many times of them. Next speed in running, and Boston qualified runner in 2018 and 19. Please remember his age is 60, and 2018 आणि 19 मी गोष्ट करतोय. त्यामध्ये बॉस्टन ही इज अ क्वालिफाईड रनर इन दॅट. एंड्युरन्स रनिंग, डन टाटा अल्ट्रा 50 किलोमीटर रनिंग, and Jaudu, Tamil Nadu 75 comrade running, ultimate human race on the earth 90 kilometers, and has done wonderful versatility in done triathlons of various distances. Many of yours, there are many laurels in his notable wins. Hyderabad and Mumbai full marathon, several medals. Navi Mumbai half marathon podium consecutive for 4 years since inception, and Tata Ultra Marathon 50k and comrade bronze medal in 90 kilometers in 90.44 hours. So almost 10 kilometers per hour त्यांचा स्पीड त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण केलेला आहे. And triathlon Ironman, that is very famous competition. Yes, 70.3 kilometers, has gold in that, and at age of 16 believes that he has that wisdom age and energy of youth of almost 20 years. तर आपल्याला डॉक्टर प्रवीण, मी आमच्या रोटरी मध्ये एक पद्धत आहे की पहिल्या नावाने हाक मारायचं, म्हणजे सो दॅट वी कॅन टॉक हार्ड टू हार्ड. मी ते माझ्यापेक्षा फार सिनियर नाही, तर मी पण त्यांच्यापेक्षा फार ज्युनियर दिसत नाही बहुतेक. मे बी आय ऑल्सो, त्यांना विचारतो मी किती वर्षाचा दिसतोय, ते सांगतील, गेस करतील. तर मी डॉक्टर संतोष, डॉक्टर मोहन वारके यांनी बर्थ सर्टिफिकेट पोस्ट करायला लावले सर. सगळ्यांचं आधार कार्ड घेऊन नंतर ते कन्फर्म करूयात आपण. आयपी ट्रेझरर. तर डॉक्टर प्रवीण हे हसत खेळत असणार आहे. कट्टा हा असाच असतो, आपण पारावर बसतो आणि हसत खेळत बोलतो. तर मी डॉक्टर संतोष कणगुले, जे आम्ही मॅरेथॉन रनर, माझे ऑडिटर आहेत, मित्र, त्यांना पण बोलवतो की त्यांनी त्यांची फर्दर काय न्यूज त्याच्या ग्रुपमध्ये रनिंग ते करतात, तर त्यांना जास्त माहित असणार त्यांच्याबद्दल. प्लीज संतोष. जसं डॉक्टर जय सरांनी सांगितलं की प्रवीण सरांचे जे इन्व्हॉल्वमेंट आहे, ही हॅज रन सो मेनी मॅरेथॉन अँड ऑलमोस्ट इन पोडियम रन, ऑलमोस्ट इन ऑल मॅरेथॉन. तर असं नाही की ते इथेच नाही थांबले, की त्यांचं फिटनेस हे त्यांच्या एकट्या पुरतं त्यांनी नाही ठेवलं. ही हॅज इन्स्पायर्ड मेनी लाईव्स इन्क्लुडिंग मी ऑल्सो. तर त्यांचं एक व्हेंचर आहे लाईक लाईफ पेसर. तर दे आर हॅव्हिंग मोर दॅन 60 मेंबर्स, विच इन्क्लुड्स मोर pediatricians also and other non-doctors also. In this, there are more than 60 members from the age of middle age till the age of 60-70 years old people also running there. So all are following his fitness mantra under the life pacer, under Praveen sir's guidance, and his main mantra is stay fit and stay young. So over to Jay sir. Okay. तर sir, we all are sitting, he is still standing. That's why फर्स्ट मंत्र, पहिला मंत्र आहे तो. पहिला मंत्र हे लक्षात घ्या. Sitting 1 hour or 2 hours standstill at one time is like smoking 1 cigarette. That's a simple rule. ते सरांना माहिती आहे. इव्हन पेशंट 2 पेशंट बघितल्यानंतर समजा तुम्ही थोडी राऊंड मारली किंवा क्लिनिकल टेबल लांब ठेवला आपल्या पुढे, तरी त्यात पण फिटनेस वाढतो, हे सर आपल्याला सांगतील. तर मध्ये पण सर बसून पेशंट कधी बघत नाहीत, उभा राहूनच बघतात. उभा राहून बघतात, राईट. तेवढे पेशंट असतील तर बरं का. महेश, गुड. कोविड टाइम्स यार, काय करणार. तर आपल्या मी डॉक्टर महेश होते यांचं म्हणणं मी इथे स्वागत करतो. ही इज ऑल्सो मॅरेथॉन रनर. आमची रोज भेट होते, ते रनिंग करून येतात. आमचा एक सकाळी कट्टा ग्रुप आहे, सकाळचा मॉर्निंग कट्टा. अरे प्रवीण समोर बोलू नकोस बाबा, मला लाज वाटते. नाही, तरी काही लोक जे फॉलो करतात त्यांचं नक्कीच सांगायला पाहिजे. तर डॉक्टर पण मी हे विचारेन की
हा जो ध्यास आहे, मी असं म्हणेल की त्याच्यात पॅशन, समबडी सेज इज नॉट लाईक ऍडिक्शन. माणसाला ऍडिक्शन असावं तर काही हे चांगल्या ऍडिक्शन मध्ये येतं. तर माझं पर्सनल असं मत आहे की हे जे ऍडिक्शन आहे, आता या वयाला मॅरेथॉन पूर्ण करणे, पळणे, त्याचा विचार करणे, फिट दिसणे, मला तर असं वाटतं ही प्रोसेस लहानपणापासून चालू होते, फ्रॉम यंगर एज. आता आपल्याला माहिती की चायनामध्ये किंवा कोरियामध्ये जे चॅम्पियन्स बनवतात बॅडमिंटन, लॉन टेनिस, ते त्या मुलांना ते 6 ते 7 वर्षापासून अडॉप्ट करतात, त्यांना ट्रेनिंग चालू करतात. तर मी हे तुम्हाला विचारू इच्छितो की तुम्ही हे जे आहे की हे लहानपणापासून आहे किंवा कुठल्या स्टेज पासून तुम्ही हे चालू केलं, का तुमचा माइंडसेट तसा पहिल्यापासून होता, तर सुरुवात कशी झाली आजची? तसं म्हणजे लहानपणापासून मी स्विमिंग तर करायचो. आवाज बरोबर ऐकू येतो ना आता? थोडा मोठा करा सर आवाज. ओके, मोठा जवळ करा. येतो जरा मी. या एक मिनिट. आता येतो का बघ? येतो आता बरोबर? हा, तर लहानपणापासून मी स्विमिंग करायचो, जवळजवळ एक 6वी पासून वगैरे. आणि पण ते कॉम्पिटिटिव्ह लेवल नव्हतं, नॉर्मल स्विमिंग करत 1-2 तास, 1 तास करायचो आणि जायचो. मात्र रुईया कॉलेजमध्ये 10वी 11वी केलं तेव्हा इंटर ज्युनियर कॉलेज कॉम्पिटिशन होती. तर त्यावेळेला पहिल्यांदा कॉम्पिटिशन केली आणि बटरफ्लाय स्ट्रोक मध्ये 50 मीटर्स मध्ये एक ब्रॉन्झ मेडल मिळालं. पण त्याच्यानंतर मग पुन्हा मेडिकल कॉलेज आणि तेव्हा स्विमिंग मध्ये मध्ये चालू होतं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. मात्र अंडर ग्रॅज्युएट डेज मध्ये सायन हॉस्पिटलची स्विमिंगची टीम मी फॉर्म केली विथ सपोर्ट, आमचा स्पोर्ट्स सेक्रेटरीचा सपोर्ट चांगला होता. आणि मग ती टीम घेऊन दिल्ली वगैरेला 2दा गेलो होतो. सो स्विमिंग काही प्रमाणात चालू होतं. त्याच्यानंतर प्रॅक्टिस मध्ये परत बंद पडलं. पण स्विमिंग बेसिकली पॅशन म्हणून नक्की पहिल्यापासून होतं ते. आणि मग जसं न्यू बॉम्बेमध्ये स्विमिंग पूल सुरू झाले, YMCA, नेरुळला वगैरे स्विमिंग परत चालू केलं. थोडंसं सायकलिंग चालू होतं आणि वॉकिंग चालू होतं. मात्र म्हणजे मी आणि आरती, आम्ही दोघं, म्हणजे बायको ऍडोलसंट पिडियाट्रिशियन आहे, तर आम्ही दोघं रेग्युलरली वॉकिंग करायचो. सो फिटनेसचं तसं ते एम तर होतच नेहमी, पण ती लेवल नव्हती. मग 2011 मध्ये ऍक्च्युली नवी मुंबई रनर्स NMR हे फॉर्म झालं पहिल्यांदा. तोपर्यंत मुंबई मॅरेथॉनला जवळजवळ एक 6 वर्ष वगैरे झाली होती, 5 ते 6 वर्ष. तर नवी मुंबई रनर्स फॉर्म झाल्यानंतर त्यांना रनर्स पाहिजे होते. तर वन ऑफ द फर्स्ट फाउंडर रनर्स टाईप म्हणून मग त्यांनी काही लोकांना बोलवलं होतं. आम्ही एक 20-25 जणांचा ग्रुप होता, पहिल्यांदा रनिंग सुरू केलं. आणि तेव्हा जाणवलं की अरे आपण रनिंग बऱ्यापैकी ठीक करू शकतो बाकी लोकांपेक्षा जे 1-2 वर्ष रन करत होते. आणि मग दॅट इज हाऊ रनिंग स्टार्टेड. आणि मग टिपिकल आपण डॉक्टर असल्या कारणाने कसं असतं, आपण त्याच्यात आणखी ज्ञान घ्यायचा प्रयत्न करतो. आणि रनिंग मध्ये ना ज्ञान खूप आहे, नॉट ओनली ऑन इंटरनेट बट पुस्तकांचं ज्ञान. अगदी एवढी माझ्या मोठी मोठी बुक्स आहेत, अशी एवढी मोठी, आपल्या फिजिओलॉजी गायटन सारखे वगैरे, अगदी सुरुवातीपासून आतापासून इथपर्यंत त्याच्यात सर्व आहेत. सो ते ज्ञान मिळत गेलं आणि ते ज्ञान वाटत गेलो. त्यामुळे माझं ज्ञान वाढत गेलं ऑफकोर्स, आणि फिटनेस वाढत गेला. आणि कॉम्पिटिशन रनिंग मध्ये खूप असतात, तर आपल्याला स्वतःला चॅलेंज करता येतं आणि आपण कुठे आहोत ते आपल्याला कळतं आणि आपण आणखीन करत राहतो. शिवाय जेव्हा रनिंग ग्रुप असतो, तो ग्रुप इटसेल्फ इज अ बिग मोटिवेटर. आणि आपण बोलतो तर लोकांना आपल्याबरोबर रन करायला आवडतं की आपण त्यांना काही गोष्टी टिप्स देतो, काही देतो, नोविंगली अननोविंगली. सो दॅट्स हाऊ थिंग स्टार्टेड. आणि मग सायकलिंग तर होतं, स्विमिंग पण होतच, मग ऑब्व्हियसली ट्रायथलॉन वगैरे जे झालं ते. सो इट वॉज अ प्रोसेस ग्रॅज्युअली हॅपनिंग. आणि कसं ऍट द 40 पर्यंत प्रॅक्टिस भरपूर केली, युज्युअल पिडियाट्रिक प्रॅक्टिस. तेव्हा मात्र ठरवलं आता खूप झालं, आता थोडंसं पॅशन करायची, म्हणून 9 ते 5 प्रॅक्टिस सुरू केली. सो 5 नंतर डॉक्टर अभिजित वगैरे, श्रुती, बरेच जे ज्युनियर लोक होते ते आले, ते डेव्हलप झाले, त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली. सो ते ऑफकोर्स मला फायदा नक्कीच झाला त्याचा. आणि मग त्याच्यानंतरचा वेळ मला मिळायला लागला. तो जसा वेळ मिळायला लागला तसा ह्याच्या वाचनात, नॉर्मल वाचन आणि मग फिटनेस ऍक्टिव्हिटी जास्त लेवलला होत गेली अशी. सो पॅशन म्हणाल तर पहिल्यापासून स्विमिंग होतच आणि ह्या गोष्टी डेव्हलप होत गेल्या. कारण अल्टिमेटली यू डू चॅलेंज युअरसेल्फ. टिल द टाइम यू चॅलेंज युअरसेल्फ, यू आर नॉट गोइंग टू अचीव्ह एनीथिंग. अँड दॅट हाय एंडॉर्फिन्स, ॲज यू सेड, ते रिलीज होतात, ऍडिक्शन होतं, ते होत गेलं. आणि कधी कळलं नाही मला की माझं फिजिक कधी इम्प्रूव्ह झालं. लाईक आय वॉज 66 किलोज बऱ्याच वर्ष, म्हणजे MBBS, पोस्ट MBBS वगैरे.
आणि ग्रॅज्युअली ओव्हर पिरियड ऑफ 5-6 इयर्स काही वेगळं न करता ऑलमोस्ट 10 किलो वजन कमी झालं, मसल मास वाढलं ऑटोमॅटिकली. मग ऑब्व्हियसली यू गो अल्टिमेटली टू स्ट्रेंथ ट्रेनिंग अँड ऑल दिस थिंग दॅट विल टॉक अबाउट इट लेटर. ह्याच्यामध्ये आहे असं की लहानपणापासून खरं तरी सुरुवात पाहिजे, हे महत्वाचं आहे. ऍक्च्युली यू कॅन स्टार्ट ॲट एनी एज, दॅट इज द फर्स्ट थिंग. पण सपोज स्टार्ट ॲट व्हेरी यंगर एज, इट डेफिनेटली बेनिफिट्स मोर लॉंग टर्म मध्ये. तर आपल्याला माहित असेल बुद्धिमा म्हणतो मध्ये एक रनर आला होता की तो मुलगा त्याच्या घरापासून शाळा बरीच लांब असताना पळत पळत जायचा. 13-14-15-20 किलोमीटर नंतर रनिंग घेतली तर तो सो दॅट मला वाटतं जी काही फिजिओलॉजी आपल्या बॉडीची असेल, शरीराची असेल, ती मोर बेटर विल बी फ्रॉम यंगर एज. सो तर हे मात्र आहे की असं ह्याच्यामध्ये आहे की कन्सिस्टन्सी इज व्हेरी इम्पॉर्टंट. रेग्युलरिटी म्हणजे मी आज केलं, मग 4-5 दिवस नाही केलं, नंतर एक 10 दिवसानंतर केलंय, हे महत्वाचं आहे की रोजचे रोज काही ना काही करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? अगदी नक्की. इनफॅक्ट जसं बरेच लोक जे म्हणजे सरप्राईज होतात की एवढं कसं अचीवमेंट करू शकलात तुम्ही, तर त्याच्यात खरं म्हणजे काहीच नाही. जर मी करू शकलो तर कोणी करू शकतं असं आहे. तर ऍज यू राईटली सेड, इट इज परसिव्हिअरन्स, कन्सिस्टन्सी तुम्ही मेंटेन करा आणि ग्रॅज्युअली यू कीप ऑन चॅलेंजिंग युअर सेल्फ. थांबू नका, काहीतरी वेगळं वेगळं करत राहा. ऑटोमॅटिकली रिझल्ट विल हॅपन. रिझल्ट साठी थांबायचं नाही किंवा वेट लॉस बघायचं नाही. वेट लॉस बाय प्रोडक्ट आहे तुमच्या फिटनेसचा, तुमच्या हेल्थचा, तुमच्या पॉझिटिव्हिटीचा. म्हणजे ऍक्च्युली इट्स अ ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे असं म्हटलं जातं ना जय की रनर, म्हणजे आता फक्त आपण रनिंग म्हणतोय, पण मला वाटतं कोणत्याही कॉम्पिटिशन मध्ये असं होतं की जर तुम्ही चांगलं ट्रेनिंग करून केलं तर तुम्ही त्या स्टार्ट लाईनला जे असता त्याच्यापेक्षा वेगळे असता फिनिश लाईनला. बिकॉज यू आर चेंज युअर पर्सनॅलिटी. ट्रान्सफॉर्मेशन जे होतं ना ते फिनॉमिनल असतं. पॉझिटिव्हिटी एवढी येते आयुष्यात की कोणताही स्ट्रेस, जसं डॉक्टर हेमंत म्हणाले की स्ट्रेस विस्टँड करायला पाहिजे. आणि ऍक्च्युली तो IIMA चा स्टडी आहे, एक रिसेंट स्टडी IIMA केरलाचा, की त्यांनी स्टडी केलं की किती लाईफ एक्सपेक्टन्सी ऑफ अ डॉक्टर, तर त्यांना 10 वर्ष कमी आढळली. त्यांना केरला IIMA चा आय थिंक 4-5 वर्षापूर्वीचा स्टडी येतो. आणि डॉक्टर्स मध्ये सुइसाइड रेट पण जास्त आढळला. इनफॅक्ट मी माझ्या एका हेल्थ टॉक मध्ये मी कोट पण ते केला होता स्टडी. सो आय मीन डेफिनेटली वी नीड टू बी व्हेरी केअरफुल. आपण काळजी घेतलीच पाहिजे स्वतःची. हेल्थ, फिटनेस, रनिंग, स्विमिंग, सायकलिंग आणि ऑफकोर्स स्ट्रेंथ ट्रेनिंग, वेट लिफ्टिंग किंवा व्हॉट एव्हर दॅट आपण ओव्हर द पिरियड ऑफ टाइम नाव बोलू आपण ते. ऍक्च्युली मी बोलताना थोडं बाजूला थोडी जत्रा चालू आहे, हॉस्पिटलमध्येच आहे, मला इथनं उठता येणार नाही, त्यामुळे मी पटकन बोलून आणि प्रश्न विचारून मी म्यूट करतोय स्वतःला. सर, तर काही ना काही ऍक्टिव्हिटी करणे, पण मात्र प्रोफेशनली तुम्ही पहिल्यांदा कधी मॅरेथॉन पूर्ण केली, म्हणजे कसं त्याची सुरुवात केली, त्याचं प्रिपरेशन कसं करायचं याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही? इन जनरल मॅरेथॉन प्रिपरेशन, राईट? ओके. सी, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मॅरेथॉन म्हणतो तेव्हा 42.2 किलोमीटर्स असतं. 42.2 किलोमीटर्स डायरेक्टली कधीच करायचं नाही. फॉर अ न्यू रनर 3 वर्ष थांबून मग 42.2 किलोमीटर करायचं. सो कनेक्टिव्हिटी बरोबर आहे ना जय? कनेक्टिव्हिटी बरोबर आहे की नाही? कळत नाहीये मला. व्हॉइस इज ब्रेकिंग सर. हॅलो, मध्ये ते ब्रेक सो आवाज ब्रेक होतोय, थोडा ब्रेक होतोय. ओके, एक मिनिट. बरं, आता येतोय आवाज बरोबर? येतोय येतोय आवाज बरोबर? हँग होतो थोडा, येतोय, थोडा ब्रेक होतो. One minute. Just 1 minute. Hello. Just 1 minute. Ameya. हा बोला. Ameya. Nehal. I think our internet connection is problem because I was getting uninterrupted good over. भांडारकर सर, हा, एक मिनिट. होतंय का बरोबर? हॅलो, आता बरोबर आहे, एकदम बरोबर. आता बरोबर आहे. व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. कधी काहीतरी प्रॉब्लेम होता. हा, सो एका जेव्हा आपण जागेवर मॅरेथॉन बसलेलं म्हणतो, असतं. हा, जेव्हा आपण मॅरेथॉन म्हणतो तेव्हा 42.2 किलोमीटर्स असतं. सो
ते जेव्हा आपण रनिंग सुरू करतो, जनरली आपल्या बॉडीला अडॅप्ट व्हायला त्या स्ट्रेसला 3 वर्ष द्यायला पाहिजेत. पण अगदी आमच्या मेंबर्सना आम्ही अगदी सांगतो की जर तुम्ही आज रनिंग सुरू केलं तर युजली विदिन 6 मंथ्स 10 किलोमीटर रेसिंग इझिली करू शकतो आपण विदिन 6 मंथ्स. सो ते ट्रेनिंग जर नीट होत गेलं तर ग्रॅज्युअली 10 किलोमीटर 21 किलोमीटर्स आणि मग फुल मॅरेथॉन 3 वर्षात बॉडी बरोबर छानपैकी होते. दुर्दैवाने कसं असतं, लोकांना बरीच घाई असते, फार लोक रेकमेंड करतात आणि कनेक्टिव्हिटी इश्यू आहे, कनेक्टिव्हिटी इश्यू आहे त्यांचा. डॉक्टर प्रवीण सर. म्हणजे वीकली जे रन्स असतात जवळजवळ 80% सर करायचे आणि 20% रन्स फास्ट करायचे. सो ते बऱ्याच वेळा आम्ही हार्ट रेट मॉनिटरवर करून पण करतो. सो ग्रॅज्युअली सिस्टमॅटिक ट्रेनिंग दिलं तर 3 वर्षात चांगलं मॅरेथॉन आपण रन करू शकतो. सर तुम्हाला म्हणायचं असं आहे की सुरुवात करताना स्टेप बाय स्टेप अगोदर वॉकिंग, मग स्मॉल रनिंग, मग असं करतच जायला पाहिजे. कारण मी आता तुम्हाला प्रश्न विचारायचे, मी जरा स्टडी केला, त्याच्यावर सांगितले की तुम्ही ट्रेनिंग चालू केल्यानंतर स्टेप बाय स्टेप यू कॅन रन मॅरेथॉन. मे बी तिने असंच दिलं की 15 किलोमीटरचे तुम्ही 6 महिन्यात करू शकता, म्हणजे डिपेंड ऑन युअर बेसिक फिटनेस, राईट, वेदर दॅट इज करेक्ट ऑर नॉट. म्हणजे मी म्हटलं ना 10 किलोमीटर तर आम्ही 6 महिन्यात रेस करायला सांगतो. सो 10 किलोमीटर रेस करताना त्यांनी 15 किलोमीटर नॉर्मली जर रन करत असेल तर 6 महिन्यात इट शुड नॉट बी अ प्रॉब्लेम. बट आय वोंट आस्क देम टू रेस से 21 किलोमीटर्स और 10 माइल रेसेस 16 किलोमीटर्स. डेफिनेटली नॉट विदिन फर्स्ट 6 मंथ्स. पहिल्यांदा करताना स्मॉल डिस्टन्सेस आणि त्याचा ड्युरेशन कमी करत जाणे हे टार्गेट पाहिजे, राईट ना? नंतर तुम्ही डिस्टन्स परत वाढवून परत ड्युरेशन कमी करा. Right. See, basically for any new person, first equation is time spent on the road. You try to spend maximum time on the road. Second, then take care of the distance. And third is the speed. So speed should never come before that. Because body adversary, speed which kills actually. आपल्याला माहिती आहे, motor cars पण speed is the one which kills. So speed is the one which causes injuries. So gradually body ला adapt झाली, त्या स्टेजला adapt झाली, ऑटोमॅटिकली विल हॅपन. सर जसं तुम्ही सांगताय की मॅरेथॉन साठी आपण एक स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिस करायला हवी आहे. बट फॉर द फिटनेस लाईक अलॉंग विथ द रनिंग व्हॉट वी सजेस्ट, म्हणजे प्रिपरेशन साठी जेव्हा फक्त रनिंगच इनफ आहे की तुम्हाला सोबत काही एक्सरसाइज किंवा डाएट? बऱ्याच लोकांना रनिंग आवडत नाही करायला. आवडत नाही जर गोष्ट वेगळी आहे, पण करू शकतात. प्रत्येक जर माझ्याकडे कोणी व्यक्ती आली ज्याने मला म्हटलं की मी रनिंग करू शकत नाही, मला रनिंग करायची इच्छा आहे, तर डेफिनेटली त्यांना रनिंग आपण करू शकतो. आय हॅड म्हणजे 69-70 वर्षाचे व्यक्ती आहेत ज्यांना अगदी 21 किलोमीटर रेस मुंबई मॅरेथॉन 2 वर्षात इनफॅक्ट करवली आहे. सो रनिंग कोणत्याही वर्षी सुरू करू शकतो आणि आपण करू शकतो. पण काही लोकांना समजा आवडतच नाही, त्यांना सायकलिंग आवडतं, ओके सायकलिंग चालेल. स्विमिंग आवडतं, स्विमिंग चालेल. सो ह्या 3, आणि ऑफकोर्स काही आवडत नसेल तर ब्रिस्क वॉकिंग, ज्याला आम्ही म्हणतो एरोबिक वॉकिंग, म्हणजे वॉकिंग विथ हार्ट रेट एक मॅक्सिमम हार्ट रेटच्या 50% वर गेला पाहिजे. सो त्या हार्ट रेट लिमिटच्या वर गेला तर आपण एरोबिक बेनिफिट्स अचीव्ह करतो. सो ब्रिस्क वॉकिंग पण चालेल, स्विमिंग, रनिंग, सायकलिंग पण चालेल. सो हे 3-4 पैकी कोणतेही एक किंवा कोणतेही कॉम्बिनेशन करू शकतो. आणि त्याच्याबरोबर महत्वाचं ऑफकोर्स जसं WHO म्हणतं की वयोमानानुसार जसे आपली मसल्स, स्नायूंची स्ट्रेंथ, बोन डेन्सिटी वगैरे कमी होत राहते, फ्लेक्सिबिलिटी कमी होते. सो ह्या सर्व गोष्टी मेंटेन करण्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे आपल्या मसल्सना अगेन्स्ट रेजिस्टन्स त्यांना वर्कआउट करायला लावायचं, विच कुड बी बॉडी वेट और वेट्स इन जिम. 2 सेशन्स इन अ वीक इन्व्हॉल्विंग ऑल द मेजर मसल ग्रुप्स. मेजर मसल कोणते आहेत? चेस्ट, बॅक आणि लेग्स. सो हे 2 सेशन झालेच पाहिजे, अलॉंग विथ 150 मिनिट्स ऑफ सायकलिंग, स्विमिंग और रनिंग किंवा ब्रिस्क वॉकिंग
with that maximum heart rate beyond 50% of that limit for the age. एवढं झालं तरी खूप झालं ऑफकोर्स. मग काही लोक योगा करतील, योगाने फायदा एक प्रकारचा होऊ शकतो डेफिनेटली, पण एरोबिक बेनिफिट्स मिळणार नाहीत आणि स्ट्रेंथ एवढी वाढणार नाही, फ्लेक्सिबिलिटी नक्की वाढेल. कारण फिटनेसचे जे 5 कॉम्पोनंट्स असतात ते अचीव्ह करायचे झाले तर एरोबिक प्लस स्ट्रेंथ ट्रेनिंग दोन्ही आवश्यक आहे. नुसतं योगा किंवा नुसतं रनिंग नाही चालणार. तर सध्या लाईक एक सर्वांच्या एक डोक्यामध्ये असं असतं की 2 थिंग्स आर देअर, either fitness and diet. Most of the people want to lose weight. Some people go towards exercise to lose weight. आणि बरेच असतात की diet, how to do dieting. Okay. Most of them following liquid diet, some following like only boiled vegetables, some taking only liquid, like this. So what do you suggest for like diet? Absolutely. And See, exercise? let me tell you, weight loss is 70% diet and 30% exercise. Okay, but the next statement is very important. So जे लोक weight loss maintain करतात ना, 90% of them are exercising. So exercise is a big motivator to maintain weight loss. आणि ही जे liquid diet आहे, fruit diet आहे, all these things, keto diet, whatever. See, it's very simple. Anything which is sustainable is going to be successful. तर लिक्विड डाएटने तुम्ही क्रॅश डाएट करून वेट लॉस करता, पण बऱ्याच वेळा काय होतं माहितीये, मग त्यांची ती एनर्जी लो होते, कळलं तर डिप्रेशन येतं, स्लीप प्रॉब्लेम्स होतात, हेअर लॉस व्हायला लागतो. हे सर्व म्हणजे इट इज ॲबनॉर्मल वे ऑफ लुझिंग युअर वेट. तुमच्या मायक्रोन्यूट्रिएंट डेफिशियन्सी होते अशा वेळेला. सो द बेस्ट ऑप्शन इज यू एक्सरसाइज अँड टेक केअर ऑफ डाएट. डाएट टेक केअर म्हणजे काय रे, आपण जे घरी खातो नॉर्मली किंवा आपले आजी आजोबा खायचे ते खायचं यार. ते रोज लाडू आणि आपण मिठाई खायला लागलो तर वजन कोणाचंही वाढणार आहे, तर तसं करायला नको. प्रोटीन सप्लिमेंट घेणं जरुरी आहे की नाही जरुरी? ओके, I will good question. See, it's like that. I'll tell you. Now, normally जर आपण इंडियन डाएट बघितलं तर we have comparatively more calories and less proteins comparatively. आपण नॉन व्हेजिटेरियन असलो तरी predominantly we are vegetarians because आपण काही रोज नॉनव्हेज सकाळ दुपार रात्र खात नाही. तो प्रोटीनचं इंटेक डेफिनेटली मेंटेन केलंच पाहिजे आणि विथ एज, इन्क्रीजिंग एज तर मेंटेन केलंच पाहिजे. म्हणजे वी शुड मेंटेन 1 to 1.2, 1 तर डेफिनेटली ग्रॅम पर ग्रॅम बॉडी वेट प्रोटीन्स मिळालेच पाहिजे. मग नॉर्मल लाईक डे टू डे लाईफ साठी सप्लिमेंट्स आर नॉट, प्रोटीन सप्लिमेंट्स आर नॉट रिक्वायर्ड. बट इफ यू आर एक्सरसाइजिंग फॉर गुड मसल मास, जे डिफिकल्ट आहे डेव्हलप करणं, पण मी तरी काय करतो, ज्या दिवशी मी जिमिंग करतो 2 किंवा 3 वेळेला आठवड्यात ना, त्या दिवशी मी सप्लिमेंट एक 24 ग्रॅमचा एक स्कूप प्रोटीनचा डेफिनेटली घेतो. आणि मग त्या दिवशी आय प्रिफर टू हॅव सम नॉन व्हेज फूड, अदरवाइज इट्स अ व्हेज होम कुक्ड इंडियन फूड. म्हणजे डॉक्टर प्रवीण, तुमचं म्हणणं असं की बरेच लोक फॅट डाएट करतात, फॅट डाएट काहीतरी ऐकतात आणि करतात, ते लॉंग टर्म मध्ये आपण ते महिनोन वर्षानुवर्ष करू शकत नाही. तर तुमचा सिंपल ऍडवाइस हा आहे की जे आपण फॉलो करू शकतो ते करावं लॉंग टर्म मध्ये, राईट? नॉट की मी आज फक्त अंडेच फक्त खाईन, एक महिनाभर किटो डाएटवर जाईन आणि माझं टेम्पररी मी वजन कमी करेन. तर तुम्हाला म्हणायचं की समजा यू आर लुझिंग म्हणजे वेट, बट यू शुड लुक स्मार्ट, यू शुड लुक यंग, यू शुड लुक हेल्दी, नॉट डिप्रेस, नॉट म्हणजे तुमची कॅलरी काय त्याला एनर्जी कमी झाल्यासारखे दिसले नाही पाहिजे. दॅट इज करेक्ट थिंग यू वॉन्ट टू टेल. लेंबाळ दिसलं नाही पाहिजे एकदम. बॉडीज आर म्हणजे आता आय अ रेग्युलर जिमर, ऑलमोस्ट एक 20 वर्ष मी जिम करतो अतिशय रेग्युलरली, दिसत असेल मला माहित नाही. तर अँड आय टेक म्हणजे मी ऑलमोस्ट एक 15 वर्ष स्प्राउट रोज खायचो, रोज एक ऍपल खायचं, त्याच्याशिवाय प्रॉपर ब्रेकफास्ट, राईट? अँड व्हेन आय गो टू पार्टी, इव्हन पार्टी म्हणजे पार्टीने गेल्यानंतर आय चूज द डाएट, त्यात मग हाय प्रोटीन काय ते अगोदर खाईन मग नंतर बाकी खाईन. तर तुम्ही पार्टी गेल्यानंतर तुम्ही काय प्रेफर करता? मी बिंदास काही खातो ऍक्च्युअली. I have my red wines and I have my coffees, different coffees and different teas, experiment. I have everything. मी रेस्ट्रिक्ट युजली करत नाही, पण ते बाकी एवढं वर्कआउट खूप जास्त असतं त्यामुळे कॅलरीज बर्निंग खूप असतं. सो जास्त विचार नाही करायचा. मग फायदा काय रे एवढं सर्व करण्याचा? तो करेक्टली फूड, व्हॉट इज द पॉइंट? नाही, तुम्हाला असं म्हणायचं असं की जे रेग्युलरली एक्सरसाइज करतात त्यांचा मेटाबॉलिक रेट ऑलरेडी हाय राहतो. Whatever you eat is going to be metabolized in your body. As simple, but you should be very regular. That you want to say.
बरं, आणि कसं असतं माहितीये का, आपण जरी खाल्लं काही ना तरी ते त्या दिवशी आपण खातो, नेक्स्ट डे ला वी बर्न, ऍट द सेम टाइम पुढचे 4-5 दिवस नॉर्मल खाणार ना, असं असतं. त्यामुळे ते फक्त वन्स इन अ वाईल चीट डेज आपण म्हणतो तसं असतं. सो यू एन्जॉय विथ युअर फ्रेंड्स, विथ व्हॉट एव्हर माहोल. आपण उगाच प्रत्येक रेस्ट्रिक्ट करून स्वतःला कशाला हे करायचं आणि इतरांना बोलायला पण संधी द्यायची, अरे हा भाऊ असं खातो म्हणून असं आहे, असं नसतं. आपण सर्व खायचं आणि बिंदास राहायचं. सो म्हणणं असं की जसं एक्सरसाइज अतिशय रेग्युलर करणं महत्वाचं आहे, त्या पद्धतीनं 80% टाइम असेल की तुमचा डाएट हा परफेक्टली प्रॉपर पाहिजे आणि 20% यू कॅन व्हेरी वेल चीट. आता वेन यू टॉक अबाउट द सप्लिमेंट, समजा आपल्याला की पण क्लास 1 प्रोटीन्स असं म्हटलं तर आपण युजली फॉलो द एग्स, राईट, ऑर चिकन. आता बऱ्याच वेळा ते करणं हे कंटाळवाणं असतं, राईट, तर त्याला अल्टरनेटिव्ह हे प्रोटीन सप्लिमेंट आहे का? व्हे प्रोटीन इज अ गुड सप्लिमेंट. व्हे प्रोटीन, जसं म्हटलं, जेव्हा मी जिमिंग करतो त्या दिवशी मी व्हे प्रोटीन घेतो. आणि बाकी तर मग जे आपण व्हेज नॉन व्हेज खातो त्याच्यामध्ये मग तू जसं म्हटलं स्प्राउट्स व्हेज मध्ये वाढवायचे, मे बी ज्यांना कोलेस्ट्रॉलचा काही असं प्रॉब्लेम नसेल, अंड, होल एग, मग पनीर वगैरे, टोफू has good quality proteins, almost 100%, म्हणजे that protein is almost equivalent to complete protein like eggs and all. So या गोष्टी आपण ऍड करू शकतो. सप्लिमेंट वाईज आय थिंक व्हे प्रोटीन सप्लिमेंट्स अशा वेळेला आवश्यक असतातच, कारण वेन एव्हर यू आर डुईंग गुड स्ट्रेंथ ट्रेनिंग, यू आर ब्रेकिंग ऑफ द मसल फायबर्स, त्यांचं रिपेअर अँड रिजनरेशनसाठी रिक्वायर्ड प्रोटीन्स. सो इझिली अवेलेबल डायजेस्टेबल प्रोटीन्स कोणते, तर व्हे प्रोटीन्स आहे. तर व्हे प्रोटीन त्यावेळेला घ्यायचे. सर जसं एक्सरसाइज आपण करतो, म्हणजे आता ऍज अ डॉक्टर, आवर मेनी फ्रेंड्स आर डॉक्टर्स, मोस्ट ऑफ देम दे आर बिझी इन देअर प्रॅक्टिस. तर काही आहे की डेली एक्सरसाइज करतात, काही आहे की वन्स अ वीक और ट्वाइस अ वीक. सो हाऊ विल यू कम्पेअर एक्सरसाइज अँड रेस्ट? डेली एक्सरसाइज करायला हवी आहे, रनिंग और सायकलिंग और व्हॉट एव्हर, की वीक मधून किती दिवस करायला हवी आपण? आता इथे पुन्हा आपल्याला फार विचार करायची गरज नाही संतोष, कारण WHO ने काय सांगून ठेवलंय, 150 मिनिट्स ऑफ एरोबिक फिजिकल ऍक्टिव्हिटी. आता तुला सांग संतोष, आपण रन करायला सुरुवात करतो, आधी 10 ते 15 मिनिटं वॉर्मअप तरी करतोच की नाही. त्याच्यानंतर मग ते 30 मिनिटं, समजा 5 दिवस म्हटलं, 30 मिनिटं तुमचं हार्ट रेट वाढवून तुम्ही रन करू शकता, आणि मग 10 मिनिटं कूल डाऊन करतो. एक 50 मिनिटं 1 तास तर जायलाच पाहिजे प्रत्येक दिवशी, असं 5 दिवस म्हण, आणि 2 दिवस ऍडिशनल स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं. सो 1 दिवस रेस्ट पूर्ण घ्यायचीच आहे, आणि झोप कॉम्प्रोमाइज जनरली करायची नाही, कारण झोप कॉम्प्रोमाइज केली तर त्याचे तुम्हाला जे एरोबिक बेनिफिट्स पण पाहिजेत ते पण तुम्हाला अचीव होणार नाही. नंबर 1, तुमचं झोप कॉम्प्रोमाइज केली, तुमचं कॉर्टिसॉल लेवल वाढणार आहे, तुमचं वेट लॉस पण नीट होणार नाहीये. प्लस इट विल हॅव इट्स ओन इफेक्ट ऑफ निगेटिव्हिटी अँड डिप्रेशन और व्हॉट एव्हर. सो झोप नीट पाहिजे जनरली, आणि जेव्हा आपण एक्सरसाइज करतो ना ते झोप बरोबर मिळते. आणि ऍक्च्युली हा फार थिअरिटिकल प्रश्न झाला संतोष. तू बघ, जेव्हा आपण सुरू करतो ते सुरुवातीला डाऊट्स असतात, एकदा तुम्हाला ते चस्का लागला, ऍडिक्शन लागलं ना, की तुम्ही झोप बरोबर मॅनेज करता, काय विचार करायची गरज असते. ते बरोबर 3 वाजता उठता, 4 वाजता उठता. उद्या रविवार आहे, लॉंग LSD आहे उद्या, जायचं आपल्याला कुठे, राईट, पनवेलला जायचं LSD करायला, तू उठणार 3 वाजता आणि 4 वाजता येणार बरोबर. तू ते विचार देखील करायचा नाही, तू फक्त रन करायला सुरुवात कर, सर्व होणार आहे बरोबर, किंवा स्विमिंग करायला सुरुवात कर, काय पण एक ग्रुप असला पाहिजे, मग मजा येते. राईट. 2 प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. जय सर, 1 मिनिट बोलू का? हा बोला. मला एक, आता तुम्ही जेवणाचा विषय आणि याचा चीट डेचा वगैरे काढला होता, तर मला एक इन्सिडेंट आठवतोय डॉक्टर प्रवीण सोबतचा. बोल जितू. ऑडिबल? बोल, येस जितू. हा, तर डॉक्टर प्रवीणनी मला एकदा इन्व्हाइट केलं होतं डिनरसाठी विथ फॅमिली, आणि आय हॅड अ लॉंग डे दॅट डे. सो मला कडून भूक लागली होती, पण म्हटलं आता डॉक्टर प्रवीणनी बोलवलंय तर आरतीने पण बोलवलं होतं, तर आता मला किती खायला मिळेल त्यांच्याकडे मला याची शाश्वती नव्हती, कारण हे लोक एकदम कमी खाणारे असे माझं मन होतं तसं असेल म्हणून. पण जेव्हा आम्ही पार्टी केली आणि दे हॅड रेड वाईन अँड व्हॉट नॉट ऑर्डर्ड, अँड मस्त मजा आली, आणि मला वाटलं अरे हे एवढे खातात मग बर्न कसे करतात. सो दॅट इन्सिडेंट आय रिमेंबर डॉक्टर प्रवीण, अँड आरती वॉज गुड होस्ट.
जितू थँक्यू व्हेरी मच यार. लोकांना असंच वाटतं रे मी खातच नाही असं होतं. सो गुड गुड. आणि खाल्ल्याशिवाय फिटनेस नाही राहणार माहितीये का. यू नीड टू ईट वेल. फायदा काय रन करण्याचं, स्विमिंग करण्याचं, सायकलिंग करण्याचं रे असं होतं. सो थँक्स जितू, थँक्यू व्हेरी मच. तू मला ड्राईव्ह करतोस की काहीतरी कार मध्ये आहेस तर देखील तू आलास. ओके, आता मला प्रश्न विचारायचा की मला बऱ्याच वेळा म्हणतात की तुम्ही एक्सरसाइज किंवा वेट ट्रेनिंग घेतलं तर विदिन इमिजिएट आफ्टर एक्सरसाइज तुम्ही प्रोटीन घ्यायला पाहिजे. आणि दुसरे काय तर की जाण्यापूर्वी पण तुम्ही काहीतरी कार्ब्स घ्यायला पाहिजे, प्रोटीन घ्यायला पाहिजे, एक्सरसाइज करताना. त्याच्यावर तुमचं काय मत आहे ह्याच्यामध्ये? यू आर नॉट ऑडिबल टू मी. टायमिंग यू ऑफ आर द नॉट ऑडिबल. तुझं पूर्ण कळलं नाही मला. सप्लिमेंट. ओके सी, जाण्यापूर्वी नॉर्मल एक्सरसाइजला गरज नाही. पण जर तुम्ही मॅरेथॉन रेस करत असाल जी 4 तास चालणार आहे, 3.5 तास चालणार आहे, तर डेफिनेटली यू नीड टू हॅव गुड कार्बोहायड्रेट्स, बिकॉज ते तुमचे कार्बोहायड्रेट्स लास्ट झाले पाहिजे तेवढा वेळ. सो दॅट इज अ डिफरंट थिंग ऑल टुगेदर. अदरवाईज सकाळी नुसतं एक केळं खाल्लं तरी इनफ आहे किंवा कॉफी प्यायला तरी इनफ आहे. जर तुम्ही एक 1.5 hour पेक्षा जास्त, 90 मिनिटापेक्षा जास्त करत असाल तर आल्यानंतर विदिन मे बी हाफ एन आवर टू 40 minutes 45 minutes कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स घेतलं तर बरं. हॅलो. नाही, असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं की कार्बोहायड्रेट डिक्रीज करा, फॅट डिक्रीज करा, फक्त प्रोटीन्स घ्या असं म्हटलं जातं बऱ्याच वेळेला. त्याच्यावरती काय मत आहे? सी डेफिनेटली हे सस्टेनेबल नाही ना. हे म्हणतात आपण नुसतं प्रोटीनवर जगू शकतो का? नाही. आपल्याला एनर्जीसाठी कार्बोहायड्रेट्स पाहिजेच, हेल्दी फॅट्स पाहिजेत, रेटायना, सर्व किती गोष्टी, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ए पाहिजे. ते तसं ते नुसतं प्रोटीनवर जगता येणारच नाही. सो वी नीड टू हॅव प्रॉपर बॅलन्स डाएट. अँड ॲज आय सेड, अल्टिमेटली इट बॉइल्स डाऊन टू सस्टेनेबिलिटी. आपण जे कल्चरली खात आलोय, आपण भारतीय माणसांकडे किती अल्टरनेटिव्ह, किती व्हरायटी अवेलेबल आहे. फक्त आपण जास्तच खातोय सध्या, प्रोसेस फूड जास्त खातोय, याच्यात जास्त कॅलरीज असतात, गोड गोष्टी जास्त खातोय. ते थोडंसं नुसतं पोर्शन जरी कमी केलं ना तरी देखील इट्स गोना बी गुड इनफ. तेच त्याचं पण पोर्शन कमी करायचा आणि WHO सांगितलं तशी ऍक्टिव्हिटी करायची, मेंटेन. ते काय खूप करायची गरज पण नाहीये. म्हणजे एव्हरी रनर डझंट हॅव टू रन मॅरेथॉन्स. इनफॅक्ट मी देखील गेले 2-3 वर्ष फार कमी मॅरेथॉन रन करतोय. वर्षाला एखादी मॅरेथॉन रन करतोय मी, पण बाकी ट्रेनिंग चालू असतं, 10 किलोमीटरच्या रेसेस चालू असतात, ट्रायथलॉन चालू असतात. पण उगाच खूप करत राहायचं नाही, कारण बॉडीला पण रिकव्हर व्हायला वगैरे वेळ लागतो. आपण कंटिन्युअस रेसिंग करत राहिलो, बॉडी इज गोइंग टू क्रम्बल, ब्रेकडाऊन होणार. सो तसं नाही करायचं आणि एन्जॉय करायचं. आणि ऑफकोर्स व्हेरी गुड थिंग इज आपला ज्ञान आहे, आपला अनुभव आहे, तो इतरांना त्याच्यात किती सुख असतं ते सुख अनुभवायचं आणि इतरांना आपलं ज्ञान द्यायचं. नाही, असं म्हणता विषय निघाला सप्लिमेंटचं, तर आपल्या ओपीडी प्रॅक्टिस मध्ये पण बऱ्याच वेळेला यंग ॲडोलेसंट येतात. आम्ही जिमला जातो, हे सप्लिमेंट्स घ्यायला सांगितले, हे औषध घ्यायला सांगितलं, हे काय प्रकार आहे आणि ते खरोखर आपल्याला म्हणजे आपल्यासाठी योग्य आहे का? कसं असतं, हे ट्रेनर्स असतात ना, ते बऱ्याच वेळेला बरेच जास्त सप्लिमेंट्स सांगतात किंवा काही वेळेला अॅनाबॉलिक स्टेरॉइड टाइप पण सांगतात. पण दॅट इज व्हेरी, दॅट्स रॉंग थिंग ऑब्विसली. आणि फॉर नॉर्मल टीनेजर एवढं मसल बिल्डअप करायची गरज पण नाहीये. तो त्याला तसं डिपेंडिंग अपॉन हिज स्ट्रेंथ किती तो वाढवतो आहे त्यानुसार मॅक्झिमम इफ एट ऑल वे प्रोटीन. अदरवाइज नॉर्मल इंडियन डाएट is sufficient depending upon his activity, whey protein, but nothing else is required. Okay, beyond whey protein nothing. पण आपल्या मार्केटमध्ये जेव्हा बघतो बऱ्याच त्या अमायनो ऍसिडच्या कॅप्सूल्स, नंतर दे गिव्ह द फिश ऑइल कॅप्सूल्स, many things are there. They are the proper multivitamin minerals असलेल्या. Whether that supplements are important, म्हणजे ते ऑथेंटिक असतील तर घ्यायची गरज आहे का? बघ, आता इथे हा थोडासा एक व्हेरी डीप थिंग टू थिंक अबाउट. कारण एक ICMRचा स्टडी होता, त्यांनी आपल्या भारतातल्या गव्हाची पोषक मूल्य स्टडी केली. 1970चं वाण त्यांच्याकडे होतं आणि 2018 की 2019चा स्टडी होता तो. तर त्यांना आढळलं की
की यावेळेचं जे वाण आहे 2018-2019 वर्सेस 1970 50 वर्षापूर्वीचं, तर त्याच्यामध्ये जवळ 30% पोषक मूल्य कमी झाली होती. फॉर ऑब्वियस रिझन्स, म्हणजे मातीचा कस कमी झालेला आहे, जास्त केमिकल वापरले गेलेले असतील, आणि ऑफकोर्स दुसरी गोष्ट आणि क्रॉप्स खूप जास्त प्रमाणात घेतले गेलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट आणखीन आहे की आपले जे इंटेस्टाईन्स त्याची पण आपली बऱ्यापैकी आपण वाट लावून टाकली आहे प्रोसेस फूड खाऊन, त्यामुळे ते ऍब्झॉर्प्शन कॅपॅसिटी पण कमी झाली असू शकेल का. सो मे बी जे लोक खरंच स्वतःला खूप जास्त चॅलेंज करतात, जसं प्रॉब्ली आम्ही आहोत, रनर्स आहोत, ट्रायथलीट्स आहोत, थोडं जास्त करतो, तर सप्लिमेंट्स घेणं आय थिंक वुड बी अ गुड आयडिया. मग त्याच्यामध्ये मग मल्टीव्हिटॅमिन मिनरल्स वगैरे जे काय असेल ते ओके, ओमेगा 3 तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण असं रेग्युलरली अगदी जाणीवपूर्वक रोज घेतलंच पाहिजे असं प्रॉब्लेम नाही, पण घ्यायला नको असं मी म्हणणार नाही. आय ऑलवेज टेक सम सप्लिमेंट्स, कारण माझं वर्कआउट जरा जास्त असतो नेहमीपेक्षा किंवा रुटीन लोकांपेक्षा असं असतं. सो आय टेक मल्टीव्हिटॅमिन्स मिनरल सप्लिमेंट्स डेफिनेटली. आणि जसं म्हटलं मग अशी वे प्रोटीन्स आय टेक जेव्हा वर्कआउट करतो त्या दिवशी नक्कीच. संतोष, आताच आपला ग्रुपमध्ये मेसेज टाकला होता की तुमचं बर्थ सर्टिफिकेट पोस्ट करा म्हणून. तर सो व्हॉट इज दिस लाईक, म्हणजे यू आर ऑलमोस्ट कम्प्लिटेड 60 years, but definitely you are not looking like that. Right. So is this the only effect of exercise and running, No. or anything else? डेफिनेटली काय माहितीये का संतोष, की म्हणजे ऑफकोर्स टू टेल यू द फॅक्ट, मेटाबॉलिक एज जे एक मशीन असतं, तर मेटाबॉलिक एज पण तुझं सांगतं. तर लास्ट इयर whenever I took my reading, तर my metabolic age was 44 years. So 16 years younger my body is almost. सो ही तपश्चर्या आहे, म्हणजे रेग्युलर जे करत आलो एवढं वर्ष, त्याने जे बॉडी कॉम्पोजिशन आहे ते नक्कीच, पण त्याच्या बरोबर जसं स्लीप बद्दल तू म्हणालास, ती गोष्ट पण बरोबर मेंटेन करायची आहे. सो ती गोष्ट मेंटेन होते. आणि थोडासा रोल सप्लिमेंटचा पण असू शकतो असं मला वाटतं, कारण मी जे काही घेतोय, म्हणजे आय एम इनटू अँटी एजिंग मेडिकल सायन्स. सो त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ज्या अजून मेन स्ट्रीम सायन्स मध्ये यायच्या आहेत. तर मी स्वतःवर एक्सपेरिमेंट्स करतोय गेले 2-3 वर्ष नक्कीच, आणि मला वाटतं इट इज हेल्पिंग, नक्की इट हेल्प्स. पण त्या मेन स्ट्रीम मेडिकल सायन्स मध्ये यायच्या आधी मी असं प्लॅटफॉर्मवर सांगणार नाही, 1 to 1 आपण बोलूया नक्की त्याच्याबद्दल. अँटी एजिंग मेडिकल सायन्स जे मेन स्ट्रीम मध्ये येण्या अगोदर आम्हाला काय ऍडवाइस असेल की टू डेफिनेटली आपण 1 to 1 बोलू, या प्लॅटफॉर्मवर नको. ओके, नक्की बोलू, अगदी मला आवडेलच, तुला माहिती आहे बोलायला नक्की आवडेल. पण एनिवे सिम्पल थिंग्स लाईक सपोज आता रेड वाईन आपण म्हटलं, कोणाला तरी ड्रिंक घ्यायची इच्छा झाली, तर हॅव रेड वाईन. रेड वाईन हॅज रेस्वेराट्रॉल. रेस्वेराट्रॉल इज known to be beneficial as anti-aging, antioxidant. So लोक म्हणतील त्याच्याऐवजी मी ग्रेप्स खाईन. ओके फाईन, युअर चॉईस. आय प्रिफर रेड वाईन. ग्रेप्स पण खाईन पण रेड वाईन पण घेईन. सो समथिंग लाईक दॅट. और मे बी supplements which contain niacinamide. Niacinamide is supposed to be good. त्याच्यामध्ये पण एनएडी बूस्टर्स म्हणून काही गोष्टी असतात त्या. मे बी ऑफकोर्स ओमेगा 3 वगैरे ॲज अँटीऑक्सिडंट्स यू कॅन टेक maybe regularly. So तशा आहेत बऱ्याच गोष्टी, पण I would count on something once or twice in a week at least, and you don't feel guilty about drinks in that case. Okay. प्रवीण, एक मला सांगा, म्हणतात की आपल्या खायच्या पद्धतीबद्दल, इन द मॉर्निंग यू शुड ईट लाईक ए किंग, इन द आफ्टरनून यू ईट लाईक ए, काय म्हणतात त्याला, राजपुत्रासारखं खा, आणि रात्री एखाद्या कॉक्रोच सारखं खा. याबद्दल तुमचं काय माहिती? मला वाटतंय, म्हणजे माझं पर्सनल मत असं आहे की बऱ्याच डॉक्टरांचे वजन हे लेट नाईट खाल्ल्यामुळे आणि लगेच झोपल्यामुळे वाढतं, असं म्हणजे व्हॉट विल, म्हणजे युअर ऍडवाइस टू अवर all doctor friends, whether the timing of the regular diet taking also very much importance in keeping fit or looking young, or over the obesity and other things.
इट इज डेफिनेटली इम्पॉर्टंट. कारण कसं असतं रे, आपल्याला बॉडी हॅज अ सायकल, राईट. संध्याकाळी 4 वाजल्यापासून साधारण ना बॉडीचा मेटाबॉलिझम कमी व्हायला लागतो. जर मेटाबॉलिझम कमी व्हायला लागतो आणि आपण जर हाय कार्ब डाएट खाल्लं तर त्या कॅलरी साचून राहणार आहेत. सो त्यामुळे जे ओल्ड ट्रॅडिशन होती की संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तापूर्वी जेवा, सूर्योदयानंतर खायला सुरुवात करा, इट्स लिंक टू द मेटाबॉलिक प्रोसेस ऑफ द बॉडी. सो विच मेक्स सेन्स. सो तसं जर करता आलं तर अगदी फार चांगली गोष्ट आहे. पण तसं जर नाही करता आलं, कारण आपण आपल्या दिवसभराच्या शेड्यूल मध्ये मग्न असतो, तर मे बी रात्री जास्त कार्बोहायड्रेट्स खाऊ नका, थोडस जास्त प्रोटीनवर भर द्या. कारण when metabolism goes down, body goes into repair and regeneration mode. दिवसभर जे काय बॉडीला इन्सल्ट झालेलं आहे त्याचं रिपेअर व्हायचंय, तर प्रोटीन जास्त वाढवायचे. सो मे बी समथिंग लाईक दॅट. प्रोटीन जास्त वाढवून कार्बोहायड्रेट्स रिलेटिव्हली कमी करा. सो दॅट इज समथिंग विच आय थिंक विच ऑल ऑफ अस कॅन प्रॅक्टिस व्हेरी इझिली. देन ब्रेकफास्ट जसं तू म्हणालास अगदी जास्त पाहिजे ना. जय, तुला माहितीये का, देर इज नो सायंटिफिक एव्हिडन्स की ब्रेकफास्ट इज द मोस्ट इम्पॉर्टंट मील ऑफ द डे. सायंटिफिक एव्हिडन्स काही नाहीये त्याला. आणि तुला माहितीये का, आपल्याकडे पण बरीच मुलं येतात लहान, आणि त्यांच्या आया किंवा कोणतरी येतात, ते म्हणतील की आम्हाला सकाळी खायची सवयच नाही, कारण सकाळी मी खाल्लं तर उलटी होते. टिपिकल बघ आपल्याकडे मुलं येतील जी म्हणतील बसमध्ये किंवा पहिल्या सेशनला उलटी होते त्या मुलांना, आणि त्यांना काय केलं जातं, आई त्या खायची इच्छा नसते आणि आई त्यांना जबरदस्तीने दूध किंवा काहीतरी प्यायला देते आणि ते नेमकं उलटी करतात. त्यांना जर तू सांगितलंस की दूध नको पिऊस, काही नका करू, तर डेफिनेटली त्यांना उलटी त्यांची बंद होते. राईट. हा, सो ब्रेकफास्ट पण खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटत नाही. ज्याच्या त्याच्या सोयीनुसार त्याने तसं करावं असं मला वाटतं. सो फर्स्ट थिंग, फिटनेस पण हा कस्टमाइज पाहिजे. तुमचं म्हणणं असं आहे, तुम्हाला जे झेपते तुम्ही करता त्या पद्धतीने करत जा आणि हळूहळू वाढत जा. म्हणजे डॉक्टर प्रवीण गायकवाड तर डायरेक्ट 90 किलोमीटर पळू शकत असतील, पण तुम्ही तुमचं काय ऍट प्रेझेंट टार्गेट आहे, तो इज स्टेप बाय स्टेप प्रोसेस and it's long term process. No one is perfect or skillful within months or within years. It takes its own time. But diet, I think, is very much important. If you want to look young, fit and smart, I think there's a building blocks are म्हणजे तुमचे आहार, विचार. शेवटी तुम्ही असं म्हणतात की तुमच्या शरीराला मंदिर समजा, त्यामध्ये तुम्ही काय घालणार त्या पद्धतीने ते दिसणार. ऍज सिम्पल इट इज. तर एक स्टोरी मी तुम्हाला शेअर करतो सगळ्यांना. विन्स्टन चर्चिल ते निवडून आल्यानंतर त्यांनी त्यांचं मंत्रिमंडळ त्यांना फॉर्म करायचं होतं, तर त्यांनी करताना एका पर्सनला त्यांनी मंत्री बनवलं नाही. तर त्यांना त्यांना विचारलं की बाबा तुम्ही त्या बनवलं नाही, ते फार ओबीज आहेत, चांगले दिसत नाहीत म्हणून का. तर त्यांनी त्याचं उत्तर असं दिलं, सपोज ऑफ एज ऑफ 40 years इफ यू आर लुकिंग अगली इन ओबीज, इट इज नॉट द जेनेटिक्स, इट इज द लाईफस्टाईल. राईट. सो यू शुड अंडरस्टँड आफ्टर 40, ठीक आहे, बिफोर दॅट यू मे डू नॅचरल, तुम्ही यंग म्हणून तुम्ही छान पण दिसतात, पण 40 नंतर अनलेस अंटिल युअर लाईफस्टाईल इज करेक्ट, you may not look fit or may not look very good in shape, I can say. So the diet is very important. I take well taken. आता मला एक सांगितलं, पहिल्यांदा जी मॅरेथॉन 40 किलोमीटर कधी कुठल्या एज ला पळाला, तर तुमचे फिलिंग्स होते आणि पहिल्यांदा पूर्ण करताना तुम्हाला काय अडचण आली का? कारण असं म्हणतात की मॅरेथॉन जे करणे मोर ऑफ ए तुमच्या बॉडीचा एंड्युरन्स पेक्षा तुमचा मनाचा एंड्युरन्स जास्त महत्वाचा आहे. हे म्हणणं बरोबर आहे का? म्हणजे हाऊ इट इज? तसं म्हटलं 11 वर्ष मी 2011 रनिंग करायला सुरुवात केली आणि त्यावेळेला जास्त काही ज्ञान नव्हतं मला. त्यामुळे लिटरली 2012 इमिजिएटली मुंबई मॅरेथॉन जानेवारीमध्ये केली, फुल मॅरेथॉन. आणि ऍक्च्युअली द एक्सपिरियन्स जो माझा होता, जवळ सर्वांचाच पहिल्या मॅरेथॉनला असतो, की जेव्हा आपण मॅरेथॉन फिनिश करायला येतो, माझ्या डोळ्यात अश्रू होते. आणि माझे आई वडील बऱ्याच वर्षापूर्वी वारले, तर डोळ्यात अश्रू होते. मी त्यांना त्यांची आठवण काढत होतो. त्यांचे मी आभार मानत होतो की त्यांनी ते जीन्स मला ट्रान्सफर केलेत, त्यांनी मला दिलेत, की मी 42.2 बऱ्याच माझ्यापेक्षा सिनियर रनर्सना मी ओव्हरटेक करत होतो. आणि शेवटी जे नेहमी 10 किलोमीटर स्लो व्हायला होतं स्लो झालो होतो, पण त्यांच्यापेक्षा फास्ट नक्कीच होतो. आणि जवळजवळ 4 तासात पहिली मॅरेथॉन फिनिश करणं, जास्त ट्रेनिंग न करता इज वॉज अन अचीवमेंट. आणि माझी मुंबई मॅरेथॉन पहिली तशी कम्प्लीट झाली. सो ते डोळ्यात अश्रू आणि दॅट ट्रान्सफॉर्मेशन ऑफकोर्स वन कॅन नेव्हर फॉरगेट. आणि
हे जे रिवॉर्ड असतं ते आपल्याला इतर कशाने मिळत नाही. यू हॅव टू कीप ऑन चॅलेंजिंग युअर सेल्फ अँड यु नो ऑन द स्टार्ट लाईन बी फिट अँड फिनिश दॅट रेस समहाव अँड यू विल गेट दॅट रिवॉर्ड. सो डेफिनेटली इट वॉज अ मेमोरेबल एक्सपिरियन्स. आणि ऑफकोर्स कॉम्रेडचा एक्सपिरियन्स तर फारच सुंदर होता. 90 किलोमीटर साऊथ आफ्रिकाचा तो ऑफकोर्स वेगळा. राजवत एनिवे आपण पुढचं बोलतो. नाही, जसं तुम्ही सांगितलं की आपण सुरुवातीला सर्वांनाच तसं होतं. इव्हन जेव्हा मी माझी म्हणजे फर्स्ट मॅरेथॉन इव्हन रनिंग स्टार्ट करताना मी कामोठ्यात रनिंग करायचो, तर मला असं वाटायचं की मी 2 किलोमीटर रनिंग करू शकेल का. आणि जेव्हा मी रनिंग करायला सुरुवात केलं तर एक राऊंड झाला, तर दुसरा राऊंड होईल का आपल्याला, म्हणजे दुसरा राऊंड झाला तर दॅट विल बी द अचिव्हमेंट. आणि आज मी 4 राऊंड मारतो तर मला काही वाटत नाही. म्हणजे दॅट फिटनेस आय गेन. सेम एक्सपिरियन्स डॉक्टर अमरदीप गरडने शेअर केलाय. त्यांनी सुरुवातीला 500 मीटर रनिंग डॉक्टर अमरदीपला डिफिकल्ट जात होते, पण त्यांनी when he started running in group, he run more than 5 half marathon. So he is also one of our member group running. So running in group is also helpful. Running in group. Interesting thing. Any exercise group is very मोटिवेशन helpful. राहतं रे, फार छान मोटिवेशन राहतं ग्रुप मध्ये. राईट. येस. डॉक्टर हेमंत तुम्ही आहात का? डॉक्टर अमोल काय विचारायचंय तुम्हाला सरांना? काय नाही सर, आता सरांना पर्सनली फोन करून सर्व टिप्स घ्यावे लागतील परत. अरे अमोल, एनी टाइम यू वेलकम. कर बिंदास फोन नक्की कधीही. नंबर घेऊन ठेवलाय सर मी काल. Yes. एक रात्री 8:30 नंतर कधीही फोन कर तू, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. महेश सांबारेला विचार. डॉक्टर महेश सांबारे आमच्या एक फिटनेस इंथुजियास्टिक कुठे आहेत का? महेश सर, वॉन्ट टू आस्क समथिंग? एनीबडी? छान वर्कआउट चालू असतं. डॉक्टर हा सर. मी हॅलो. सर डॉक्टर. हा महेश आहे. बोल बोल बोल. व्हिडिओ सर्वजण चालू करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ चालू करायला हरकत नाही सर्वांना. डॉक्टर अमर, यू कॅन स्टार्ट युअर व्हिडिओ. सर गायकवाड सर. हा बोला. नमस्कार. गायकवाड सरांना लास्ट 10 वर्ष पाहतोय. ही सेम ही हॅज बिकम बेटर. आणि मे बी ते एकलव्यासारखं आहे. मी त्यांच्याकडे ट्रेनिंग घेतलं नाही, पण जे काय शिकलो ते त्यांच्याकडनं शिकलो, असा प्रकार आहे. मी माझे नेहरू चोपडी मी सरांच्याकडे करतो, सरांच्या हॉस्पिटलला. आणि ज्यावेळी पेशंट नसतील त्यांचा डेफिनेटली त्यांचा ऍडव्हान्टेज घेतो. 4 क्वेश्चन नक्की विचारतो. मला माझे व्हिडिओ काही पोस्ट करतो, त्यांच्या ऍडवाइस घेतो. बट ही इज फिनॉमिनल. And he is always ready to always more enthusiastic to share his knowledge, and he shares positively. He is like asset for all of us. आणि आपण सर्वांनी त्यांचा यूज करून घ्यायला पाहिजे याच्यासाठी. आय थिंक सो. I'm there, Mahesh, always. Don't worry. In fact, ऑडियन्स मध्ये प्रवीण सर एक प्रश्न जस्ट विचारतो. आणि एक सर एकदा माग बोलता बोलता आमचं जस्ट सर म्हणले, सर तू हाफ शर्ट वापर, तुला खूप चांगले दिसतील. मला म्हणलं एक हाफ शर्ट वापर आणि थोडस चेंज कर, फिटिंग तुला चांगली दिसतील. ठीक आहे सर म्हटलं. आणि त्यावेळी त्यांनी जे सांगितलं तर ही परचेस हिज क्लोथिंग फ्रॉम किड्स सेक्शन. बरोबर सर? आणि हा एवढा ऑड आहे ना, ही परचेस फ्रॉम किड सेक्शन. आणि ही इज लाईक फिनॉमिनल. इट्स लाईक माहित नाही, मी त्यांच्याबद्दल जेवढं बोलायला तेवढं कमी आहे. बट ही इज द गुरु फॉर ऑल ऑफ अस. Amol, I am proud of you. I mean, Mahesh, I am proud of you too. एवढं छान मेंटेन करतोस, व्हेरी गुड. प्रवीण सर एक प्रश्न आहे. क्रोनॉलॉजिकल एज आणि मेटाबॉलिक एज, ह्या दोन्ही एज म्हणजे एक्सरसाइज वर हे सर्व करून आपल्या क्रोनॉलॉजिकल एज वरून मेटाबॉलिक एज कमी करता येतं का? डेफिनेटली कमी करता येतं ना. I told you my metabolism is 44. सरांकडून इन्स्पिरेशन घेऊन आम्ही कामोठ्यामध्ये एक कामोठे डॉक्टर्स रनर्स ग्रुप असं बनवलेलं आहे एक व्हॉट्सअप वरती. तर वी यूज टू शेअर रनिंग ऍक्टिव्हिटी डेली इन दिस ग्रुप. आमच्या ग्रुपमध्येच एक मेंबर आहे डॉक्टर विश्वास. ही वॉन्ट टू आस्क समथिंग. आय थिंक ही हॅज रेज हिज हँड. डॉक्टर विश्वास. अमोलला पण विचारायचं काही.
अमोलला विचारायचं आहे, विश्वासला विचारायचं आहे, आणि एक रिक्वेस्ट, सर्वांनी आपले व्हिडिओ ऑन करून विचारले प्रश्न डिरेक्टली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. 1 by 1. ऑडियन्स, दोन गोष्टी बोलायच्या आहेत मला. येस. ऑडियन्स मधले महाएपीचे ईबी मेंबर डॉक्टर समीर सदावर्ते सर, द जायंट मॅन हॅज गॉट मोटिवेशनल टिप्स अँड ही विल स्टार्ट डुईंग फिटनेस ऍक्टिव्हिटीज फ्रॉम टुमॉरो लाईक दॅट ही हॅज टोल्ड. नंतर दुसरं जे आहे ते डॉक्टर अरुण गचाले, पिंपळगाव नाशिकचे. डॉक्टर अरुण गचाले, डबल आयर्नमॅन, ते ऑडियन्स मध्ये आहेत. मी अरुणला रिक्वेस्ट करतो की त्याने अनम्यूट ठेवून थोडस संभाषण करावं. अरुण गचाले. अमोल, गुड इव्हनिंग एव्हरीवन. व्हिडिओ चालू कर ना. हो करतो, 2च मिनिटात. मी थोडस जरा फ्रेश होतोय, करतो मी. बोल पटकन. काय नाही सर, नमस्कार. आपण भेटतो IIMA चे ज्यावेळेस स्पोर्ट्स इव्हेंट होते ना, प्रवीण गायकवाड भेटतो. हॅलो, हा आवाज येतोय ना तुझा? आवाज येतोय ना? हो. ओके. छान आहे, सरांचं स्पीच पण छान झालं अगदी. आणि उलट आपले सगळे पीडियाट्रिशियननी चांगल्या ऍक्टिव्हिटीज केल्या, आणखी चांगल्या वाटतील. अजून कोणीतरी आयर्नमॅन झालेलं मला चांगलं वाटेल. अजून भरपूर पोटेन्शियल आहे आपल्या पीडियाट्रिशियन मध्ये, पण ते का बाहेर समजत नाही अजून. विश्वास चव्हाण, विश्वास चव्हाणला विचारायचं. Dr. Yes. Here, Dr. Vishwas Savan here. I'm just amateur runner, recent runner. I just want to ask most important question which has been troubling me since long time. I have been running half marathons these days every now and then. And I want to ask Dr. Praveen, sir, how much is too much? That's a very important question. Many people say so many bad things like don't run too much, don't exercise too much. Ultimately, our goal is longevity, not we don't want to prove anything and all sorts of things. So that troubles me a lot many times. So, sir, what is like how much is too much running and or exercising, and what are the common mistakes that enthusiastic runners do, which they end up causing harm to themselves? That is my question. I have, of course, some follow-up questions, but this is the most important question that I wanted to ask, that how much is too much and what are the common mistakes that running enthusiasts do? प्रवीण सर, त्याच क्वेश्चनला जोडून आपण ऐकतो कधी कधी मॅरेथॉन मध्ये काय काय धावत असताना ड्रॉप डाऊन होतात आणि ते गो इन टू द दिस काय म्हणतात त्याला cardiac arrest. Ha. Yeah. So anything how much is too much is probably right question. And the common mistake that Dr. Vishwas, like yes. If you really correct. See, if you really consider how much is too much by data, the data says per week only 25 to 30 kilometers per week is more than enough for your fitness and health. Okay. Now, what I imagine is like as a runner or as a triathlete, that is fine. But then, like once you have those competitions, the way you challenge yourself, your fitness keeps on improving. The only thing is you should know the limit, that you don't keep on challenging like running marathons every now and then. Even I made the same mistake initially. Yes. So what I'm doing now last 4-5 years, I'm running 1 marathon in a year. बाकी सर्व 10 किलोमीटर रेसेस करतो. 21 पण करत नाही ऍक्च्युअली. आणि ट्रायथलॉन पण नॉर्मल ऑलिम्पिक डिस्टन्स ट्रायथलॉन जे कधीही करू शकतो असं ट्रायथलॉन चालू, पण ट्रेनिंग चालू असतं रेग्युलरली. फिटनेस ऍक्टिव्हिटी असते, डाएट कंट्रोल बऱ्यापैकी असतं. नाउ इंजुरीज प्रिव्हेंट करण्यासाठी बेसिक इंजुरीज काय होतात की you are not allowed your body to adapt for the stress that you are giving, because one wants to achieve speed. So as I said, for a full marathon for 2.2, you need to give 3 years for the body to adapt after starting. So 21 kilometers also, we don't let our runners run 21 kilometers in first 1 year. Second year we advise 21 kilometers, and third year
we consider 42.2 depending upon the fitness level and the regularity of that particular runner. Automatically body composition improve झालेलं असतं. Automatically speed वाढलेला असतो, and you know now this fellow is going to do well. He's not going to get injured unnecessarily. Plus, strengthening is something which most of the runners also neglect. One must strengthen regularly, at least twice a week. Strengthening केलंच पाहिजे. Sir, In fact, strengthening, just sarcopenia a is small, so common. sorry to interrupt you, about strengthening, just small query. Is body weight I'm not is able also to okay? hear you. Does Surya Namaskar come in strengthening or push-ups come in strengthening? That's the small question. Push-ups and Surya Namaskar, does it come under Yes, definitely. strengthening? See, body weight exercises will be push-ups, pull-ups, planks, squats, lunges. That also comes in strengthening. And if you want to challenge yourself more, you gymming करायचं, म्हणजे weight training करायचं. If you Yes. like that, yes, definitely. I love weight training. Yes, sir. Sir, would you please talk more about what are the common mistakes that people do, enthusiasts especially, do and end up harming themselves, which are grave and important to talk about? What are the common mistakes? See, the most About the intensity, about the duration, about the diet, which are the commonest, and hydration part, maybe electrolyte part. What are the common mistakes that people do and end up harming themselves rather than getting benefits? Dr. Vishwas, this is a very, very big question actually. This question itself can Yes, take sir. 1 hour for answer because like if I run comrades, my attitude Yes. will be different. If I Yes. run a 10K, my nutrition will be different. So this is a big Yes. question. We can talk about it later sometime whenever you can just phone me up and Sure, we'll sir. definitely talk about it. Current Sure, sir. comrades we have run with a nice, perfect plan of diet and all the training plan, and all my runners were sure at the start line that we are going to finish off. Finish la problem nota. So anyway, that will talk some of the time. But basically it is you don't have to challenge beyond what you are trained for is number one. And automatically generally you take care of the sleep and all also. In cases of, I mean, this is true for running as well as cycling also, and to a certain extent swimming also. Because swimming मध्ये पण shoulder injuries होतात. So तुम्ही train करा आणि challenge करा. That is fine. आणि about gymming, the form of gymming is so important. Like people get surprised the way I lift my weights, squats वगैरे, I lift quite a lot of weight. So they will my figure is so thin, slim type, and how can you lift? So I tell them it's my form which is important, and my mind. You have to have mind and body connection. So whatever you're suppose you're doing chest press. You're doing chest press. Your mind should always be on your pectorals, that you are exercising that muscle. If your mind is there, nothing will happen. If your form is good, nothing will happen. So this is the most important thing. You are running 90 kilometers. 90 kilometers is run not below the legs. It is run above the legs. So you train your brain properly, train your mind properly to run that 42.2 or 90 kilometers. You're going to achieve it. Yes, sir. And the small trivia questions, just follow-up questions. These are trivial questions, but I think for fun to ask. How much monitoring one should do? Like these days, there is a great fad about health data monitoring by all the wearable devices. So people end up doing like getting kind of hooked to it and addicted to it. All the enthusiasts I have seen. So what is your take on the health data monitoring and the obsession with it? So Vishwas, very nice question, of course. Again, but one thing very, very certain. Today's record is tomorrow's motivation. Great, sir. That's so you true. maintain your record, which will motivate you. Don't get obsessed by it. I will tell you one thing. I love running without my fitness watch. Not always, but yes, definitely. That's a free run. That's what is going to give you nice high endorphins. Must enjoy karat run karaycha. Especially when I have Aarti around with me. Most often I don't even look at my watch. So when you want to challenge yourself, when you are training yourself, you're doing your intervals, speed training karta hai, fartlek karta hai. Okay, you need your watch because that's what's going to motivate you. I have all the data of my last 6-7 years marathons. 1 किलोमीटरचा डेटा माझ्याकडे आहे. आणि आय गो थ्रू इट की कुठे माझं कमी झालं, कुठे मी कमी पडलो, कुठे इम्प्रूव्ह होऊ शकेल. मुंबई मॅरेथॉन प्रत्येक वर्षी करतो. रूट माहिती आहे आपल्याला. सो कुठे कमी होतं, त्या वरळी टर्नला कमी होतोय का, की सिद्धिविनायकच्या इथेच कमी होतोय का, की विल्सन कॉलेजच्या इथे स्पीड कमी होतोय का, ते कळतं आपल्याला रे. आणि त्यानुसार यू मेंटली ट्रेन युअरसेल्फ
Visualization is such an important tool for a marathoner. Pre-race, we tell our runners, पुढचे 6-7 दिवस जास्त काही करू नका, पण व्हिज्युअलाइज करत राहा की तुम्ही या क्षणाला इथे असणार, त्या क्षणाला तिथे असणार, त्यावेळेला तुम्ही पाणी पिणार आहात साधारण, त्यावेळेला तुम्ही साधारण न्यूट्रिशन घेणार आहात. हे सर्व गोष्टी फार इम्पॉर्टंट असतात आणि इट हेल्प्स इन अचिव्हिंग युअर गोल प्रॉपरली. आणि यू आर नॉट रिअली challenging your body for that. It's mind which is important. Body you are trained for last 3 months. Okay. Sir, one more similar question on the similar trivia line. What is your take on listening to music while doing exercise and running? And there too, how much is too much? And see, I personally love music, and even if it is for say 2 hours or something. And recently I have been listening to podcasts because I am fed up of kind of or done with the music, kind of explored a lot of genres, and that has given me a wonderful opportunity. That was the only time where nobody interrupts me while running. So music has given me a lot of happiness while running. But my question, and I have been cautioned by many people, many well-wishers, that don't do too much of music. And there too, how much music and is too much? And what is your personal opinion and take on this? Yes. Vishwas, again, here I would always, I mean, this is I think basic philosophy of life probably. Ki what is my aim in running? My aim in running is to improve my health, to improve myself as a runner. Yeah. My aim in running is not listening to music. Yes. So if that is so, then I have to take care of my body. I have to always look at my form. मी कसा धावतोय, माझी सिमेट्री आहे का, माझा हात कसा मूव्ह होतोय, माझं ब्रीदिंग कसं होतंय, माझं लीन बरोबर आहे का, माझं केडेन्स बरोबर कसं पडतंय, हे माझं फोकस केलं मी, तर मी चांगला रनर होणार आहे. At the same time, there are going to be runs where I'm going to enjoy the surroundings. आज मी पार्सिकला रन केलं, chirping of birds, that climate, that greenery around. So those things I will enjoy. So there, and music on Indian roads, safety can be a problem. I know a runner who was wearing this motorcycle, कधी येऊन ठोकले तर कळलं नाही. So definitely, I think music safety can be compromised. So I would tell definitely somebody not to run with music on. Run for the sake of health, and you will enjoy that. Yes. And one more question. What you say about eggs, full eggs, I mean, what is your take on it? Are they really good? And how much eggs per day? Okay. For a fairly athletic person who is like doing exercise in a fair amount for a significant time of day, at least 5 times in a week. See, we all know that eggs has 100% biological value protein. Yes. So that is definitely ती दडावरची रेष आहे. So it's a good quality protein. फक्त आपल्याला डाऊट काय असतो, एग येलो किती खायचं. Now egg yellow is supposed to contain 220 milligrams of cholesterol, and we are supposed to have maximum 180 or so in a day. So is that more? आता याच्यासाठी मी काय म्हणेन माहितीये का, की you take a call depending upon your monitoring, because most often we forget monitoring our health. We should be, म्हणजे anti aging जेव्हा मी म्हणतो कधीही, तेव्हा one part which is never discussed is monitoring. I keep on monitoring my parameters very regularly. So you have to monitor, and then accordingly you adjust your diet or whatever to a certain extent. So eggs, suppose your cholesterol is very high and you don't know, when statins of course is a big thing. त्याच्याबद्दल of course पूर्ण वेगळं डिस्कशन होऊ शकतं असं, त्याच्यावर पण I can talk a lot on that. But anyway, what I would personally consider is, if your cholesterol is very high, you limit your egg yellow intake at least and keep on monitoring your cholesterol level. Whether to take statins or not is a different ball game. Whether to control other types of fats is a different thing altogether. But definitely eggs white, I would say yes, why not? Yeah, nothing wrong. Yes. For a And high, to last can question, have- sir. Can you summarize the ultimate goal is a long, happy life. So longevity is the goal mostly for most of the people. So how would you summarize longevity? How much longevity constitutes of, like, if you want to enlist 3-4 things, like 1, 2, 3, 4. So what are the most important thing for longevity? In bracket, a happy long life. 3-4 things. I know it's a big topic. Yes.
Absolutely, it's a big topic, very big topic. So like, and as I said, I'm into anti-aging medical science, so I can really talk again on that for a long time. But then yes, taking care of your health, जे आपण म्हटलं आता aerobic आणि strength training as WHO says, so that the bone health and muscle sarcopenia वगैरे नाही होणार. Third thing is maintain connection. Social connectivity is very important. So mental, physical fitness, social fitness zala, both these things will give you that mental fitness also. Monitoring your health, as I told you, fairly regularly, because like for example, for male prostate cancer, okay, when you monitor, you have to monitor your PSA. Keep on monitoring. Suppose your lipid profile deranged, monitor your lipid profile, HbA1c monitor करा, TSH मध्ये करत राहा, vitamin D of course regularly करत राहा. So the monitoring health is extremely important. And yes, I imagine we have to take some supplements, as I told you. And I take more time, something which I experiment on myself, that as I said, we can definitely talk sometime. So these 4 or 5 things simple. So social connect is something and monitoring is something. Baki apan nemi karto usually, and supplement is something not for everyone. But yes, somebody who is exerting himself more, supplements are very important. Yes, thank you so much, sir, for answering the Should I ask, question sir? really well. Dr. Yeah, Hemant, Dr. Jitendra, please. उत्तर मला द्यायचंय. Cardiac arrest. Shall I talk on cardiac arrest? नाही अजून संपलं नाही सर, बराच वेळ आहे आपल्याला. Okay. So Okay, sir. Cardiac arrest during marathons is something which, like, पहिली गोष्ट म्हणजे जर आपण डेटा डिस्कस केला तर deaths on during marathon race and otherwise deaths on the road or any other sudden death, these deaths are magnified because there is setting of magnification. Marathon run मध्ये डेथ झाली, पण जर इन्सिडन्स बघितला तर ते फार कमी इन्सिडन्स आहे, म्हणजे नॉर्मल पेक्षा कमी इन्सिडन्स आहे. Now why these people die? Most often these people die because of undiagnosed cardiac pathology or arrhythmias, rarely because of myocardiopathys and all. So it is nothing directly to do with the marathon running itself. It's going to make them definitely fitter, but as I said, it is usually arrhythmias or undiagnosed cardiac problems which manifest when slightly more exertion is done that time, but that doesn't stop you from running at all. Okay, sir. Normally we see that opposite poles attracts, and what I have seen in your case is तुम्ही आणि आरती दोघंही सेम पोल आहात, आणि then also you evolved yourself as a most what we say very example giving kind of couple. So how is your journey with Aarti right from your courtship days to till today? And I want Aarti also to say a few words for us. If she is इथे आरती तिला फोन कर आणि तिला बोलव, इथे मी वर आहे, ती खाली कुठेतरी आहे, मला फोन कर, तिला फोन कर. एनिवे, आय एम फॉर्च्युनेट दॅट आरती इज देअर विथ मी. नक्कीच जसं आपण डाएट बद्दल डिस्कस केलं, डाएट ऑब्विसली ती शी इज अ ग्रेट कुक, शी लव्स कुकिंग, त्यामुळे ते क्रेडिट पूर्णपणे तिचंच आहे. आणि एकत्र रन करण्यात नक्कीच वेगळी मजा असते. हजबंड वाईफ मध्ये जे काही इश्यू असतात ते तर असतातच आमच्यात, पण नक्कीच फार चांगल्या मेमरीज ड्युरिंग दिस प्रोसेस ऑफ लास्ट 10-11 years ऑफ रनिंग, स्विमिंग, सायकलिंग टुगेदर आहेत, ज्या आमच्या ग्रँडसन्स, ग्रँड डॉटर्सना सांगायला आवडतील असं आहे. सो आय मीन फॉर्च्युनेट दॅट शी हॅज that health motive with her, though she would not like to challenge herself so much as I do, but ती पण जिमिंग करते, ती पण रनिंग करते, स्विमिंग, सायकलिंग जसं जमेल तसं करत राहते. आणि ऑफकोर्स एज आय सेड, डाएट, फूड इज ऑल हर्स. सो दॅट ते अन्न हे परब्रह्म इज फ्रॉम हर टू मी. पण सर बऱ्याच वेळा तुमच्या दोघांचे फोटो बघितले, मॅरेथॉन पूर्ण केली आणि बोथ आर देअर, असं बऱ्याच वेळा. म्हणजे शी ऑल्सो रन्स फुल मॅरेथॉन. दॅट्स नाईस. हो, त्याने फुल मॅरेथॉन पण केलेलं आहे. येस. तुमची सर मुलं पण रनिंग करतात का मग?
हा अरे धाकटा रन करतो, मोठा स्विमिंग करतो, चालू असतं. धाकटा जिमिंग करतो बऱ्यापैकी, फुटबॉल चांगला प्लेअर आहे तो. इनफॅक्ट ही वॉज एमजीएम मेडिकल कॉलेजचा नंबर 10 प्लेअर होता. सो पॅरेंट्स आर द रोल मॉडेल्स व्हॉट यू युजली सेड. पण मला पर्सनली बऱ्याच वेळा असं वाटतं, आय थिंक वी हॅव टू बी राईट. आणि अदर थिंग पेडियाट्रिशियन मला पर्सनली असं वाटतं, म्हणजे बालरोग तज्ञ आपण जे सगळे आहेत, यू गॉट द कनेक्शन विथ द किड्स, द चाइल्ड, सो दॅट यू कॅन मोटिवेट देम फ्रॉम अर्ली एज. असे किती माझे पेशंट असतात, मला पण वाटतं डॉक्टर तुम्ही फार आज स्मार्ट दिसताय वगैरे. आज पण बघा, म्हणजे तुम्ही पण किड्स यांना, मी पण मुलांच्या ह्याच्यातनच आणतो कपडे कसे घालतात. मी मुली म्हणतात कसे कपडे घालता तुम्ही, रंगे लाल पिवळे हिरवे निळे, इट्स ओके. सो दॅट्स अनदर थिंग. तर आपण शेवटी मुलांना बघतो तर करेक्ट. मला बऱ्याच आपल्या अशी चांगली संधी आहे की त्याच्यामध्ये मुलांना आपण चांगलं मोटिवेट करू शकतो, असं मला बऱ्याच वेळा वाटतं. बिकॉज वी गेट कनेक्टेड व्हेरी अर्ली एज, सो दॅट वी कॅन मोटिवेट देम. याबद्दल काय म्हणायचे तुम्हाला? अरे नक्की रे, नक्कीच, प्रश्नच नाही. इनफॅक्ट मोटिवेट होतातच आपले मुलं. सो ऍज अ पिडियाट्रिशियन आणि ऍज पेरेंट्स वी हॅव टू बी द रोल मॉडेल्स. फार इझी होतं ते, आणि त्यामुळे आई वडिलांना त्यांना कन्व्हिन्स करायला पण फार इझी होतं आपल्याला की अरे मुलाला करू दे जे करतोय ते, अभ्यास वगैरे होत राहीलच, पण ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. Like I've been actually managing obese children for quite some time. It's quite frustrating that they follow up वगैरे होत नाही बरोबर, पण ते आपण आपलं काम करत राहायचं, त्यांना कळत राहतं. हळूहळू त्यांच्या 2-3 वर्ष 3-4 वर्षांनी ते परत येतात आणि मग करायला लागतात सर्व गोष्टी. बट येस, वी शुड बी रोल मॉडेल्स. म्हणजे नाहीतर लोकांना सांगणे ब्रह्मज्ञान, आपण मात्र आपण कोरडे पाषाण टाईप असं व्हायला नको असतं. तुम्हाला हा अनुभव येतो का, तुमचे पेशंट किंवा पॅरेंट्स आल्यानंतर सर तुमचा फोटो बघितला ह्याच्यामध्ये, किंवा तुमच्या क्लिनिक मध्ये तुम्ही स्वतःचे फोटो लावलेत का रनिंग करताना किंवा असे? नाही लावत. खरं तर आयडियल लावायला पाहिजे. आता माझ्या क्लिनिक मध्ये माझा सिंगिंग करताना फोटो आहे. सर तुम्ही सिंगिंग करता का? तर मला असं बऱ्याच वेळा असं वाटतं की व्हाय नॉट, बिकॉज इट इज अ व्हेन पीपल सी इट दे गेट वर मोटिवेशन. आणि अनदर थिंग मला वाटतं कन्सिस्टन्सी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एनिथिंग डुईंग म्हणतात की 21 दिवस तुम्ही ती गोष्ट जर रोज केली तर ते तुम्हाला तुमची हॅबिट आहे असं म्हणता येईल. याबद्दल काय म्हणायचंय तुम्हाला? म्हणजे यू डू इट. फॉर एक्झाम्पल की आम्हाला फार काय करणंच म्हणजे सकाळी उठणंच अवघड होतं वगैरे. मी म्हणते की यू पहिल्यांदा एक गोल ठेवायचे, सकाळी लवकर उठून एक 10-15 मिनिटं करायचं, सो दॅट स्मॉलर अचिव्हमेंट्स इन द मोर यू गेट द मोर हॅपीनेस अँड यू विल मोटिवेट मोर. आणि आपण तुम्ही मध्ये एंडॉर्फिन बद्दल बोलला, तुम्ही बऱ्याच की सपोज यू आईस्क्रीम खाल्लं, स्मोकिंग केलं किंवा काही ड्रिंक्स घेतले, तंबाखू खाल्ली, यू गेट द रिलीज ऑफ एंडॉर्फिन्स विच लास्ट फॉर फ्यू अवर्स ओनली, बट यू एक्सरसाइज इट रिमेन्स फॉर 40 to 72 hours. तर तुम्ही 24 तास आनंदी राहू शकता. तर दॅट इज अनदर थिंग आय वॉन्ट टू से. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर नक्कीच. मला अजून तुम्हाला विचार की कॉम्रेडची रनिंग म्हणतात 90 किलोमीटर्स, तर ही कशी असते? त्या म्हणजे रनिंग हाऊ इट इज, म्हणजे चाली की 90 किलोमीटर सतत पळायचं असतं का, मध्ये काही गॅप असतो, कसं असतं? त्याबद्दल थोडी माहिती आम्हाला दिलं तर जास्त चांगलं. Comrades is supposed to be the ultimate human race on earth. साऊथ आफ्रिकेमध्ये डर्बन आणि पीटर्सबर्ग ह्या दोन स्टेट, दोन सिटीज मध्ये एक अप डाऊन होणार पूर्ण आहे 90 किलोमीटरचा. तर त्या रस्त्यावर एका वर्षी फ्रॉम डर्बन टू पीटर्सबर्ग, दुसऱ्या वर्षी पीटर्सबर्ग टू डर्बन असे ती रेस चालते. म्हणजे ऍक्च्युली 2019 वॉज सपोज टू बी 100th इयर, पण कोविडमुळे ती गेली 2 वर्ष झाली नाही. 2020 सॉरी. सो 2 वर्ष ती झाली नाही कोविडमुळे. सो जेव्हा 90 किलोमीटर आपण रन करतो आणि तिकडे 12 तासात तुम्हाला रन करायचं असतं, आणि त्या 12 तासात पण गंमत अशी आहे की 6 ठिकाणी तुम्हाला कट ऑफ पॉइंट असतात. म्हणजे समजा पहिला कट ऑफ पॉइंट 16 किलोमीटरला आहे, तर तुम्ही 16 किलोमीटर पर्यंत पोहोचला नाही त्या वेळेत तर मागून बस येत असते. लिटरली 1 सेकंद पुढे झाला ना तर तुम्हाला बसमध्ये बसवा लागतं. आता तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. असे 6 कट ऑफ्स असतात आणि ते कट ऑफ मध्ये पण वर खाली असतं. त्यामुळे आपल्याला म्हणजे जेव्हा मी आमच्या मेंबर्सना ट्रेनिंग दिला, आम्ही 5 जण होतो ज्या वर्षी आम्ही पहिल्यांदा केलं, तर तेव्हा जेव्हा मी सर्व पूर्ण अगदी म्हणजे डेटा एवढा जमवला होता की प्रत्येक कट ऑफचा अप डाऊन वगैरे पूर्ण कॅल्क्युलेट करून स्पीड वगैरे प्रत्येक रनरचा, आमच्या 5 रनरचा म्हणजे मी आणि आणखीन 4
प्रत्येकाला टायमिंग दिलं होतं की ह्या टायमिंग मध्ये इथे पोहोचायचं, आपण त्या टायमिंग मध्ये तिकडे पोहोचायचं. आणि ट्रेनिंग पण करताना आम्ही सर्व असंच ट्रेनिंग केलं होतं. ट्रेनिंग करताना देखील जे 90 किलोमीटरला आम्ही खाऊ पिऊ वगैरे ते सर्व ट्रेनिंग मध्ये आम्ही सर्व अगदी प्लॅन केलं होतं. त्यामुळे आम्ही 5ही जण जेव्हा आम्ही 5:30 वाजता स्टार्ट लाईनला उभे होतो, वी वर शुअर की फिनिश करणार, आणि सर्वांनी फिनिश केलं. ऑफकोर्स मी बरंच लवकर फिनिश केलं, बाकी लोकांनी बरोबर वेळेत 12 तासाच्या आधी फिनिश केलं. पण जेव्हा मी ते स्टेडियम मध्ये फिनिश होतं, सो मी बराच आधी फिनिश करून स्टेडियम मध्ये यांची वाट पाहत बसलो होतो, आणि जवळजवळ फिनिशिंग टाइम येत होता आणि हे लोक येत नव्हते. तर मला टेन्शन यायला लागलं, आणि येस फिनिश करायच्या आधी 15 मिनिटात 10 मिनिटात वगैरे हे सर्व उरलेले 4 जण आले, आणि माझ्या डोळ्यातनं अश्रू आले लिटरली की हे सर्वांनी फिनिश केलं. गेले 3 महिने जे श्रम केले ते सार्थकी लागले, आणि मजा पण केली होती 3 महिन्यात एकत्र रन करून वगैरे. 1:30 वाजता आम्ही लोणावळ्याला टायगर हिलवर रन करायचो, 50 किलोमीटर, 55 किलोमीटर, 65 किलोमीटर वगैरे ट्रेनिंग करायचो. 1:30 वाजता सकाळी उठून टायगर हिल लोणावळा, मजा यायची. आपल्या इथं कॉम्रेड करणारे किती आहेत, म्हणजे नवी मुंबई कोणी आहे अजून मुंबईमध्ये? म्हणजे एक ब्रॉडली एक 9-10 लोक असतील ज्यांनी कॉम्रेड्स केले आतापर्यंत. ओके, मला वाटतंय तुमचा हा प्रवास जो आहे ना, म्हणजे खरं तर आमचा जो पहिला मेसेज होता अमोलने तयार केलेला, डॉक्टर प्रवीण गायकवाड यांचा जो प्रवास अंगावर शहारी आणणार आहे असं त्यांनी लिहिलं होतं. तर आमच्या मॅडम त्याला करेक्ट केले, रोमांचकारी काय असं तो लिहि की शहारी आणणार आहे, काय हॉरर फिल्म नाही. पण ऐकल्यानंतर खरंच की 40 किलोमीटर when you say 90 किलोमीटर्स, तर दॅट इज म्हणजे हे खरं तर आता तुम्ही म्हणलात की 10 जण मुंबईत असतील, तर आपली मुंबईची लोकसंख्या मला माहित नाही. नवी मुंबई नवी मुंबईची लोकसंख्या तरी असेल एक 15 लाख असेल, 20 लाख असेल नवी मुंबई पनवेल मिळून. तर त्यात असं जर विचार केला तर लाखात एकच म्हणेल मी, का लाखात 0.7%. सो इट इज ऑलटुगेदर डिफरंट, म्हणजे राईट, म्हणजे दॅट इज अबाउट द फार consistent training and diet and many things. You are so passionate about it. तुम्ही त्याचं फक्त टेक्निकली पण व्यवस्थित करणं, ट्रेनिंग घेणं आणि ते करणं, इट्स ट्रुली अमेझिंग, आय कॅन से. इनफॅक्ट जय, आरती इज द ओनली फिमेल इन न्यू बॉम्बे टू हॅव डन कॉम्रेड्स. ओके, आमच्यावर आरतीने पण ट्रॅव्हल केलं ना, मी आरती आणि आणखीन 3 रनर्स त्या पहिल्या वर्षी. सो आरती इज द ओनली फिमेल रनर इनफॅक्ट. डॉक्टर समीर, यू वॉन्ट टू आस्क समथिंग? नाही, मी ऐकतोय आणि विचार करतोय थोडाफार प्रमाणात तरी काहीतरी मोटिवेशन भेटून मला काहीतरी करावं. तर आजपासून सुरुवात करतो असा विचार करतोय. उद्या नक्की करायचं. ग्रेट समीर, शुअरली यू शुड. आणि मध्ये जे तू म्हणत ऍडिक्शन बद्दल किती दिवस लागतात वगैरे तू म्हणतोस ना, सो व्हॉट डेटा शोज नो 66 days राईट. ओके, इट टेक्स फॉर दॅट ऍडिक्शन, वेदर पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह, चांगल्या किंवा वाईट गोष्टीचं 66 दिवस, म्हणजे ऑन ऍव्हरेज यू कन्सिडर 3 months. 3 महिने तुम्ही एखादी गोष्ट करा, ती इथे केबल होऊन जाईल आणि तुमचं ब्रेन तुम्हाला सोड देणार नाही ती गोष्ट. खरं सांगायचं म्हणजे बरेच जण मला पण तुम्हाला विचारत असतील की हाऊ यू लुक यंगर डे बाय डे और सो फिट, सो नाईस. तर त्यांना एक अशी स्टोरी माझी पटकन सांगतो की व्हेन आय पास MBBS आय वॉज वेइंग 46 kg. आणि बाजूच्या आमच्या मामा म्हणायचे, त्यांना पेढे द्यायला गेलो तर ते मला म्हटले की अरे पेशंट आएगा तो बोलेगा तो तुमको गोली की जरूरत है, ये लाईक दॅट. सो ऑन दॅट डे आणि इंटर्नशिप आय वेकअप, म्हणजे मी सकाळी 5 ला उठायचो. घरापासून एक आमचा स्टेडियम हे 7-8 किलोमीटर होता. आय गोस विथ सायकलिंग. 1 year I not watch any movie in the night, proper diet, and I was weighing 88 kg at the end of 1 year. म्हणजे सखा मामा ओळखला. तर I say की when you do a consistent for 6 months to 1 year, logical, व्यवस्थित, you get the inner feeling of fitness. I usually say inner feeling of fitness. When you get that, तुम्ही नेव्हर कधीच आयुष्यात एक्सरसाइज सोडणार नाही. लोक सलमान खानचा कोणाचा पिक्चर बघतात, लगेच बॉडी 3 महिने करतात आणि सोडून टाकतात. इट इज नॉट द करेक्ट थिंग. तुम्ही कन्सिस्टंटली 6 महिने वर्षभर करा, देन यू लुक युअर सेल्फ, then you will be definitely can achieve many things. Another thing, आमच्या पलीकडे जिम वाला होता, त्याला विचारलं किती महिन्याची फी, त्यांनी सांगितलं 2000. वर्षाची फी सर 4000, 3000, बस एवढी कमी. त्यांनी नाही सर, ते लोक लावतात महिन्याची सांगितलं 2000 मिळते, वर्षाची मी ते 3000 देतो, कारण ते मला माहिती आहे की त्यातले 99% लोक 15 दिवसांनी येणार नाहीयेत. राईट.
सो पीपल हॅव, इफ यू वॉन्ट टू एन्जॉय द लाईफ लाईक प्रवीण सर, डायरेक्ट कॉम्रेड पडायची गरज नाहीये, पण ऍटलीस्ट यू शुड गिव्ह 60 minutes to 90 minutes in our 24 hour for your good health, and that will make a wonderful thing. You enjoy food आणि अनदर टाइम जे आपण 40-50 बऱ्याच गोष्टी सोडतो त्या आपण करू शकता, असं पण मला वाटतं. मी आता पब्लिक प्लॅटफॉर्म बोललं तर अवघड जाईल, पण यू कॅन एन्जॉय मेनी थिंग वेन यू आर फिट, फ्रॉम क्लोथ, द डान्स अँड काय नाही, इवन इट विल हेल्प इन अकॅडमिक्स ऑल्सो, राईट. सो मला वाटतं तुमचा प्रवास हा काय त्याला असं म्हणेल की सो इन्स्पिरेशन आहे, पण सच पीपल आर व्हेरी लेस इन द वर्ल्ड, इन द टाउन, अँड इट इज अ वंडरफुल थिंग अनलेस अंटिल यू मनापासून तुम्ही केल्याशिवाय गोष्टीचा रिझल्ट दिसत नाही. पण एकदा रिझल्ट दिसल्यानंतर माणूस कधीच हा एक्सरसाइज सोडत नाही. तर काही गोष्टी मला पर्सनल वाटतं की थोड्या पैसे कमी मिळाले तर चालतील, असं जर केलं तर आपण बऱ्यापैकी हेल्दी राहू शकतो, असं माझं पर्सनल मत आहे. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे तुम्ही 9 ते 5 प्रॅक्टिस करून युअर हॅपी, नाउ 5 आय एम फ्री टू डू द मेनी थिंग्स. तर सिनियरिटी म्हणजे तुम्ही मनासारख्या गोष्टी करू शकणे, ह्याला मी सिनियरिटी म्हणेल, राईट, असं मला वाटतं. तर मला वाटतं आपण हा सेशन अतिशय सुंदर झाला असं वाटतं. कुणाला जर प्रश्न विचार, आपण ऑलमोस्ट 1-1.5 तास आपण बोलतोय, आणि मेन तुम्हाला काहीतरी विचारायचं त्याने हात वरती केलाय. आरती जॉईनिंग मी, जितूने मला फोन केला होता. प्लीज. हाय मॅडम, थँक्स फॉर कमिंग. तुमचं नाव आल्याने डिस्कशन झालं की मॅडमला बोलवा, त्यांना प्रश्न विचारत. अमोल, कोण कोणाचा इन्स्पिरेशन आहे? प्रवीण सर तुमचे इन्स्पिरेशन की तुम्ही प्रवीण सरला इन्स्पिरेशन आहे? कोण किसके पीछे भाग रहा था? सुरुवात इन्स्पिरेशन आय थिंक म्हणजे त्यांनी जास्त न करावं ह्याच्यासाठी इन्स्पिरेशन करत असेल त्याला, कारण ही त्याच्यामध्ये असं अचीवमेंट किडा खूप आहे. सो आणि मी कमी न करावा हे तो माझ्याकडून कसं करायचं ते इन्स्पिरेशन तो मला देत असतो. दॅट्स नाईस, सो वंडरफुल. अमोल, काय विचारायचंय तुला? की आता कंटाळा आश्चर्य जाऊ द्या, त्याला बघून समोरचा परत हे होत स्टिम्युलेट, नाही समोरचा करतो तर मी पण करेल अशी जिद्द. आरामशी उठेल वगैरे वगैरे, असं कधी होते का? नाही, ऐकून आलंय, ऐकून येते. असं म्हणायचंय की जनरली जसा संडे लोक सुट्टी असते, तर लोक काय विचार करतात की चला आज आराम करू, आज आता आपण जास्त झोपू, जास्त वेळ गादीवर लोळत काढू. पण जसं तुमच्या बाबतीत काय होते की तुम्ही काय करता, सॅटर्डे संडेला सुट्टी असली तर तुम्ही जास्त एक्सरसाइज करता की कमी एक्सरसाइज करता, किंवा असं काही होतं का की दोघांमधला एक जण तयार असतो एक जण तयार नाही? आय थिंक डिफरंट. जो ते ह्याच्यावर अवलंबून असतं की म्हणजे इफ देर इज अ रेस अहेड, मग त्याप्रमाणे ते ट्रेनिंग असलं की त्यावेळेस मग तो रविवार तसा असतो, लॉंग रन वगैरे असतात. पण अदरवाईज मेंटेनन्स साठी असं प्रत्येक रविवारी अशा असं नसतं. मेंटेनन्स साठी आय थिंक डेली 45 minutes to 1 hour इज गुड इनफ. So then you can build it up for the race 3 months prior to that. So त्यावेळेस थोडेसे ऑफकोर्स खटके उडतात. आपला सेशन फार वंडरफुल झालेला आहे. थँक्स प्रवीण सर फॉर गिव्हिंग युअर वंडरफुल टिप्स. खरं तर बऱ्याच वेळ बोलू शकतो, मला माहिती आपल्याला 4-5 तास पण कमी पडतील, पण आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. तर लोकांना पहिल्यांदा मोटिवेशनची गरज आहे, नंतर त्यांना आपण ऍडिट करूयात, राईट अमोल? आय थिंक आय इन्व्हाइट अमोल फॉर थँक्स गिव्हिंग सेशन. अँड धन्यवाद आरती मॅडम, तुम्ही पण आलात, आणि प्रवीण सर वंडरफुल. आणि संतोष, थँक्स जीतू फॉर इन्स्पायरिंग मी टू कम हियर. मी उपेंद्रशी बोललोय ऍक्च्युली की टू फॉर्म समथिंग ऍज अ हेल्थ विंग और समथिंग फॉर पीडियाट्रिशियन्स. महाराष्ट्र आपण करू किंवा मग ऑल ओव्हर इंडिया व्हॉट एव्हर, पण वी हॅव टू मोटिवेट आवर कलिग्स, फेलो कलिग्स फॉर हेल्थ अँड फिटनेस. ऑब्विसली विथ दॅट आपली पेशंट्स पण आणि आपली मुलं ऑफकोर्स तेवढीच हेल्दी तेवढीच हेल्दी होतील.
आणि देर इज लॉट ऑफ डेटा अबाउट एपिजेनेटिक्स ऑल इमर्जिंग. वी विल टॉक अबाउट इट सम अदर टाइम. पण अमोल यू कॅन आपण काहीतरी करूया याच्याबद्दल नक्की. उपेंद्रला तर सांगितलंच आहे मी, पण वी आर डेफिनेटली देअर ऑलवेज. वेळ आपण कसंही काढू शकतो आणि फिटनेस लेवल पूर्ण महाराष्ट्र पिडियाट्रिशियनची वाढूया आपण छानपैकी, अशी वर नेऊया. सर लास्ट क्वेश्चन होतं माझा. हॅलो सर, प्रवीण सर. बोला, नमस्कार, बोला. डॉक्टर अरुण गचाले बोलतोय मी. 2 वेळेस काय म्हणतोस? आमच्याकडे कसं आहे सर, तुम्ही जास्त नशिबाने आहे, कारण मॅडम तुम्हाला जोडी असता. आमच्याकडे दररोजचा आमचा दिवस कटकटीत. आय कॅन अंडरस्टँड. मी रनर असून देखील आमचे खटके उडतात. तर मग तुमच्याकडे काय? आम्ही ज्यावेळेस 4:30 वाजता आमचा दिवस सुरू करतो ना, बायको इतकी शिव्या घालते विचारू नका. तर मला एक विचारायचं होतं की तुम्ही कॉम्रेड साठी डेडिकेटेड प्रॅक्टिस किती दिवस केली कॉम्रेड साठी टिपिकल? सो बेसिकली जून, ऍक्च्युली जून मध्ये 18 जून होते, 10 जून. 10 जून. सो वन्स फुल मॅरेथॉन SCMM ची केल्यानंतर फेब्रुवारी पासून सिरियस ट्रेनिंग असं सुरू होतं हळूहळू. ओके. ऑफकोर्स माझ्या बाबतीत वेगळी स्टोरी झाली. ओके. एनिवे आय थिंक दिस इज नॉट द प्लॅटफॉर्म फॉर दॅट स्टोरी राईट नाउ. पण युजुअली सी एक 3 months ट्रेनिंग ना, 3 to maximum 4 months इज गुड ना. येस. म्हणजे ओव्हरडुईंग करायची गरजच नाहीये. आपला बेसिक फिटनेस आणि ऑफकोर्स ट्रेनिंग लागतच. आणि जसं म्हटलं ना, इट इज हिअर मेंटल गेम. It is comrades is run above the hips, not below the hips. सर एक गोष्ट शेअर करतो मी. आयर्नमॅन ज्यावेळेस आम्ही केलं ना, तर आम्हाला इतकी भीती घातली होती आयर्नमॅनची की विचारू नका. म्हणजे सगळे सांगायचे खूप डिफिकल्ट असतं. आमची पहिल्यांदा हिंमतच व्हायची नाही. ज्यावेळेस आम्ही ऑस्ट्रेलियाला गेलो ना, खूप धाक पडलेला होता. म्हणजे पण दुसरं आमचं जे जर्मनीचं आयर्नमॅन इतकं म्हणजे डिफिकल्ट आयर्नमॅन खूप इझिली झालं. तसंच कॉम्रेड बद्दल पण खूप भीती घातली आम्हाला की बाबा डिफिकल्ट असतं, खूप डिफिकल्ट असतं. पण ऍक्च्युली मला आणि ट्राय करायचंय. बोल अरुण. हा नाही आवाज येतो. आणि मला विचार करायचा कॉम्रेडचा, पण माझी थोडीशी इंजुरी. तुम्ही करू शकता डेफिनेटली. एक तर तुम्ही आयर्नमॅन केलाय म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाहीये. सेकंडली म्हणजे आय जस्ट वॉन्ट टू लेट देम नो की मी हाऊ द इंटरनेट कनेक्शन. सो अरुण, म्हणजे माझ्या बाबतीत मी फुल मॅरेथॉन्स केले आहेत, पण ज्या वर्षी मी कॉम्रेड्स केलं ना, त्या वर्षी इनफॅक्ट हाफ मॅरेथॉन TMM साठी रजिस्टर केलं होतं. ओके. आणि त्याच्यानंतर प्रवीण डिसाइडेड ऑफकोर्स की त्याला करायचंच आहे. सो प्रवीण wanted me to accompany him. Since I had not done my full marathon, definitely I wasn't eligible because I didn't have a eligible qualifying criteria race for that. Okay. But somehow I registered for a full marathon which was supposed to be Surat night marathon. 25 मार्च ची जी रेस होती. ऑलरेडी कॉम्रेडचं रजिस्ट्रेशन घेतलं. ओके. आणि म्हटलं कारण ते आपण क्वालिफाय त्यांच्या एका पर्टिक्युलर पिरियड पर्यंत करू शकतो. सो ती सुरत मिडनाईट मॅरेथॉन करून म्हणजे तेवढं फिटनेस लेवल त्या जॅन पासून मार्च पर्यंत अचीव्ह केलं. आणि मग त्याच्यानंतर कॉम्रेडची ट्रेनिंग. ओके. इव्हन हाफ मॅरेथॉन जॅन मध्ये करून I could complete comrades in June. Wow, great. Along with my colleagues who also had done them. Yeah, exactly. So I'm just trying to let you know that anybody can do it if I can do it. Yes, with sir. of course a basic fitness, with the basic fitness, and then going into that. Okay. Wonderful. Dr. Amol sir. थँक्यू डॉक्टर प्रवीण गायकवाड. सरांना परत बोलूयात आपण कधीतरी. येस. अमोल सर नाशिकला बोलू जरा आपण. हो तेच करावं आता. आता तूच काहीतरी तुझ्या हेल्थ क्लबला बोलव, आपण आता बेस्ट थिंग इज बसून बोलू नका, उठून बोला. आता उभं राहा. सगळ्यांना उठाशी काढायला आपण. Great. So we have motivated enough.
थँक्यू प्रवीण गायकवाड सर. तुम्ही सजेशन दिल्याप्रमाणे आपण महाराष्ट्र आयपीच्या प्लॅटफॉर्मवर कमीत कमी ऑनलाईन का होईना त्याआधी एक रिक्वेस्ट करतो की डॉक्टर राजेंद्र गायकवाड सर नाशिकचे, जे की ही इज ऑलमोस्ट ऑफ युअर एज और ही माइट हॅव क्रॉस्ड युअर एज. He had just joined. I request Dr. Rajendra Gaikwad sir, who is also a marathon runner, to speak few words. अमोल त्यांची पूर्ण हिस्ट्री सांग, त्यांची सीएबीजी झालेली सरांची, तरी फुल मॅरेथॉन पळताय. वाव, फॅन्टॅस्टिक. गायकवाड सर, प्लीज अनम्यूट युअरसेल्फ. येस. हा सर, आवाज येतोय, बोला. काही नाही, मी 47 इयर्स असताना आय हॅड अंडरगॉन CABG. त्याच्या आधी मी स्विमिंग आणि वॉकिंग जॉगिंग असं करायचं म्हणजे, बट नो मॅरेथॉन. पण आफ्टर CABG मग मी मुंबई मॅरेथॉनची हे केली हाफ, आणि सातारा हिल मॅरेथॉन कम्प्लीट केली. व्हेरी गुड. 2 वेळा. फॅन्टॅस्टिक. फॅन्टॅस्टिक. आता CABG घाबरायचं नाही, मॅरेथॉन करायची आमच्या लक्षात, काय टेन्शन नाही. पॉइंट इज त्यांनी स्वतःला छानपैकी ट्रेन केलं, राईट. आणि मॉनिटरिंग ऑफ बेसिक फिटनेस पण होता. सो राजेंद्र, दिस इज आय मीन एक्झाम्पल आहे तुमचं, जे आम्ही प्रत्येकाला आपण दिलं पाहिजे. आमच्या ग्रुपमध्ये पण ऑफकोर्स ओपन हार्ट सर्जरी केलेले लोक आहेत की जे हाफ मॅरेथॉन वगैरे रन करतात, त्यांच्या वेळेनुसार रन करतात. पण बेसिक you improve your health as you start running more and more or any physical activity more and more. So तुम्ही सोडलं नाही काही आणि दुसऱ्या लेवलला गेलात, डेफिनेटली त्याच्याबद्दल अभिनंदन. वी आर ऑल प्राऊड ऑफ यू अँड यू आर गोइंग टू बी अ रोल मॉडेल फॉर ऑल ऑफ अस. ऍक्च्युली रनिंग करण्यासाठी देर इज नो रेस्ट्रिक्शन ऑफ हेल्थ. ऍक्च्युली इवन देर इज वन माय स्टोरी. आफ्टर माय 11th standard, I was just a 17-year-old and I was undergone 2 major spinal surgery. And after that, even I did 3-4 half marathon. Fantastic, Santosh. Yes. Yes, you have told us this, Santosh. Absolutely. Yes. That's really creditable. Definitely. That's a grit. Slowly running when you give, आपला एकदा फिटनेस आला की मग ते बाकीच्या इंजुरी म्हणा किंवा यू कॅन ओव्हरकम एव्हरीथिंग. राईट. Perfect. अमोल, vote of thanks. आवाज ब्रेक होतो ऍक्च्युली, तिकडून नाही समजते. बरं, थँक्यू प्रवीण गायकवाड सर. आपण नाही पाहिजे असं वाटतंय अमोलला, आणि ही गोष्ट आयपीच्या प्लॅटफॉर्मवर हेच नेटचा प्रॉब्लेम आहे. सो थँक्यू प्रवीण सर अँड आरती मॅडम फॉर गिव्हिंग युअर वंडरफुल टाइम अँड थँक्स फॉर शेअरिंग युअर ऑल एक्सपिरियन्सेस ॲज वेल. मला माहिती ही वेळ फारच कमी होती, पण वेन देर इज अ टॉक अबाउट द फिटनेस अँड हेल्थ, आय शुड, आपण डॉक्टर्स काय बरेच कमी, जरी आपण हेल्थ केअर वर्कर जरी असलो तरी लोकांना आपण तसा ऍडवाइस देण्यासाठी यू कॅन बी I think good example for our own pediatric patients, I can say, and parents. So thanks again and Amol, तो आला मला वाटतं माझ्याकडचं इंटरनेट अनस्टेबल आहे. मॅडम बोला. So you all are talking of only the pediatrician. So I think you all should make it couple goals, because so that wives don't crib. Right. Yeah. Correct. ओके अमोल, गो अहेड. थँक्यू प्रवीण गायकवाड सर. महाराष्ट्र आयपी तर्फे सांगू इच्छितो की तुम्ही सांगितलेल्या सूचनेनुसार तुम्ही जे इनपुट दिले आहेत त्या पद्धतीने आपण एक 4 hours काहीतरी CME ऑनलाईन CME घेण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासारखे, नंतर अरुण गच्चाले सारखे जे आयर्नमॅन झालेले लोक आहेत, पिडियाट्रिशियन्स, अजून बरेच लोक आहेत, त्यांचे पण आपण सजेशन घेऊ आणि तुम्ही त्याचा इन्चार्ज होऊन एक पुढच्या 2 महिन्यात आपण ती ऑनलाईन CME एक 4 hours घेण्याचा प्रयत्न करूया. आणि तुम्ही आज जे तुमच्या मॅरेथॉन, स्विमिंग आणि तुमच्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशन बद्दलची माहिती दिली, ती आज इथं उपस्थित असलेल्या, नंतर युट्यूबवर पण उपस्थित असलेल्या पिडियाट्रिशियन्स, नंतर बाकीचे इतर जे डॉक्टर जॉईन होते, त्यांना पण ते इन्स्पिरेशन राहणार. आणि
समीर सदावर्ते सरांनी सांगितल्याप्रमाणे ते पण त्याच्यातून इनपुट्स घेऊन उद्यापासून त्यांची पण फिटनेस फ्रीक ऍक्टिव्हिटी चालू करणार. आणि मी सर्वांचे धन्यवाद देतो. जितेंद्र गव्हाणे सर ते हायब्रिड सीएमई स्पॉन्सरशिप गंगोले सर देणार, ते पण 9 ते 5 ओपीडी परफेक्ट काहीतरी करूया आपण आजच. म्हणजे स्पॉन्सर त्यांनी माझ्याकडे जे त्यांनी डायव्हर्ट केला आहे, तरी मी हायब्रिड सीएमई घेण्याचाही विचार करू. हायब्रिड नाही झाली तर ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करू. प्रवीण गायकवाड सर, तुम्ही आणि इतर सर्व मान्यवर, गायकवाड राजेंद्र गायकवाड सर असो, नंतर अरुण गाचाले असो, जितू सर असो, सर्वजण आज तुम्ही इथे उपस्थित राहिलात. आणि आजची ही जी सीएमई आजची ही जो सेशन आहे तो नंतर पण युट्यूबवर पोस्ट सेशन लिंक पाठवण्यात येईल. आणि त्याद्वारे पण जे आज ज्यांना जमलं नाही ते पण आवर्जून INA ग्रुप्स असो, IIP ग्रुप्स असो, इतर डॉक्टर्स ग्रुप असो, ते पण सर्वजण हा कार्यक्रम आवर्जून बघतील आणि आपले सबस्क्रायबर्स पण वाढतील त्या निमित्ताने. मी प्रवीण गायकवाड सरांना, आरती मॅडमांना पुढच्या मॅरेथॉन्स, पुढच्या त्यांचे जे गोल्स आहेत त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि जय भांडरकर सर आणि संतोष कानकुर्ले सरांचे धन्यवाद मानतो. त्यांनी संवादक म्हणून चांगली भूमिका निभावली. सर्वांना गुड नाईट. माझा एक प्रश्न होता, आरती मॅडम, तुम्ही पिडियाट्रिशियन नाहीये तर कोणत्या फॅकल्टीच्या? ऍडोलेसेंट पिडियाट्रिक्स. ओके, माय वाईफ इज ऑल्सो ऑन शी हॅज गिव्हन एक्झाम ऑफ ऍडोलेसेंट्स PGDAP. करेक्ट. शी इज वेटिंग फॉर द रिझल्ट. डॉक्टर ग्रेट. आणि ते फार चांगलं होतं माहितीये का अमोल, कसं असतं, टीनेजर बॉयज असतात ना ते माझ्याकडे येतात आणि टीनेजर गर्ल्स मी हिच्याकडे वाढवतो किंवा तिच्याकडे येतात, ते माझ्याकडे येत नाही. ते फार बरं पडतं आपल्याला. आणि पॅशन आहे ना आपल्या टीनेजर्सची, सो खूप मजा येते. In fact, now the screen I have liked the most is everybody smiling. Correct. So nice, very positive. सो अमोल आणि जय, संतोष आभारी आहे आम्हाला ही संधी दिल्याबद्दल, आमचा ज्ञान आणि अनुभव शेअर करायला. जसं म्हटलं, आपण नक्कीच तो छान पुढच्या लेवलला घेऊ आणि फिटनेस सर्वांचाच वाढवायचा प्रयत्न करू. आणि माझं ऍडिशनल आभारी जितूसाठी. स्पेशली कॉल करून बोलायला हिट है तो हिट है. Yes sir, thank you. Good Thank night. you. Jitu, proud of you for Yeah. Thank you. You are a true leader. जितू Great. Absolutely great. झपाटलेला. अमोल कमी नाही आहे. We should call him झपाटलेला जितू. सर, जितू सर आमचे मेवणे लागतात, आजी येते Amol and Jitu are future of IAP India. Yes, Mark that is my words. And they will take IAP at different level. राजकारणी वगैरे खूप झालं यार, म्हणजे we are looking forward to Jitu and Amol. मी जितूला म्हटलं होतं तू मागच्या वर्षी तू 100 केले, यावर्षी आता तुझे नक्कीच वेगळे सब्जेक्ट नसणार. आता एवढे सब्जेक्ट झाले, त्यांनी त्याच्या दुप्पट केले या मागच्या वर्षात. तर खरंय. Great leadership qualities. Absolutely. चलो, गुड नाईट.